नमस्कार, मी सायली माने तुम्हा सगळ्यांचं महामनी सोशलमध्ये स्वागत करते. बऱ्याच लोकांना स्टॉक मार्केटबद्दल अनेक प्रश्न असतात. काही लोकांना ते रिस्क वाटतं, काही लोकांना जुगार. महामनीच्या सर्व प्रेक्षकांनाही याबद्दल शंका असेलच, बरोबर ना? तर आपण आज या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सत्यजित शहा सरांकडून जाणून घेणार आहोत. सत्यजित सर बरेच वर्ष एक इन्व्हेस्टर म्हणून स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. लोकांपर्यंत आणि मराठी माणसांना जागरूक करण्याचं कामही ते करतात आणि इन्व्हेस्टमेंट सोबतच ते लोकांपर्यंतही ही माहिती पोहोचवतात. आज आपण या सर्व प्रश्नांची उत्तरं सरांकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं महामनी सोशल मध्ये स्वागत आहे. म्हणजे तुम्ही माझं स्वागत करण्यापेक्षा मी महामनीचे धन्यवाद देतो, कारण मी जी चळवळ सुरू केली की मराठी माणसाला समभाग गुंतवणूक किंवा शेअर्स इन्व्हेस्टमेंटबाबत मराठी माणूस 90% किंवा 95% मराठी माणूस हा अशिक्षित आहे, हे त्याला मी सुशिक्षित करण्याचं जी माझी चळवळ आहे त्याच्यासाठी मलासुद्धा याचा खूप फायदा होईल. त्याच्यामुळे खरं तर माझ्याकडून धन्यवाद. महामनीच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकता का जसं स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे म्हणजे लोकांना रिस्क वाटते, मग तुम्ही यात कसे आलात, तुमची जर्नी काय? मी आता हा पहिला धागा पकडतो की रिस्क वाटते. आता मला सांगा, लग्न म्हणजे रिस्क नाही आहे का? मग तरी लोक लग्न करतात. अगदी आपल्याला आपली मुलं कशी निघतील, ते आपलं नाव रोशन करतील का, आपल्याला शेवटपर्यंत सांभाळतील का, ही सुद्धा रिस्क आहे. हे आता मी लोकांना दाखवतोय माझं कसं झालं. 1986 माझे वडील यांचं देहावसान झालं, तेव्हा ते 47 वर्षाचे होते आणि मी 20 वर्षाचा होतो. तर मला सुदैवाने किंवा दुर्दैवाने त्यांच्याच व्यवसायात पडावं लागलं आणि व्यवसायात पडता पडता मी बघितलं, म्हणजे माझं पहिल्या वर्षीचं उत्पन्न होतं फक्त 1500 रुपये अख्ख्या वर्षाचं. पण नंतर मी अनेक जणं बघितले, अनेक जणं सुखवस्तू आहेत, तेव्हाच मला कळालं की आपल्याला सुद्धा फक्त एका उत्पन्नावर अवलंबून राहता कामा नये. एक उत्पन्न म्हणजे व्यवसायाचं उत्पन्न किंवा पगाराचं उत्पन्न, कारण आपले खर्च वाढलेले असतात. आणि आपण मराठी माणूस एक चूक काय करतो, आपल्याकडे ती म्हण आहे पांघरून बघून पाय पसरायचे. पण मी माझं काय म्हण आहे, आपण मोठं का नाही पांघरून घ्यायचं. गुजराती समाज हा शेअर मार्केटमध्ये असल्याने त्यांचं इतर उत्पन्न अतिशय चांगलं आहे, हे आपल्या कोविडनी दाखवून दिलं आहे. कोविडमध्ये अनेक मराठी माणसं रस्त्यावरून भाजी विकत होते, का तर त्यांची नोकरी गेली किंवा अडचणी आल्या, पण एकही मला गुजराती माणूस दाखवा जो असे काही व्यवसाय केले नाही केले, कारण त्याची शेअर्समध्ये गुंतवणूक एवढी होती ज्याला मग आपण ट्रेडिंग म्हणू शकतो, म्हणजे त्यांनी शेअर्स विकले दुसरे घेतले, याच्यात त्याला अतिशय चांगलं उत्पन्न झालं. कारण उलट कोविडमध्ये त्या मार्केट खूप खाली गेलेलं, त्याच्यात त्यांनी खूप चांगलं कमवलं. पण हे मराठी माणसांनी का नाही केलं, म्हणजे ही मला समज सुदैवाने 1990 आसपास आली होती. तर तेव्हापासून मी हळूहळू गुंतवणूक सुरू केली होती. सर्वप्रथम मी युनिट ट्रस्टच्या US 64 गुंतवणूक केली होती. ती अशी होती, ती शेअर्ससारखीच होती, तिची NAV नेहमी प्रसिद्ध व्हायची. मग तुम्ही कमी पैशात घ्या आणि नंतर जास्त पैशात विका, हे असं होतं. पण मी ती घेऊन ठेवलेली. नंतर मग मी IPO, म्हणजे ज्याला पब्लिक इश्यू म्हणतात, मी पब्लिक इश्यूमध्ये गुंतवणूक करायला सुरू केली. आणि एकदा कसं आहे ना, गाडी रुळावर येणं महत्त्वाचं असतं, म्हणजे मराठी माणूस रुळावरच येत नाही. कारण मग मी रुळावरून घसरलो तर, अरे घसरलो तर हे सगळं पुढचं आहे ना. अशी अनेक उदाहरणं आहेत की ज्यांनी शेअर मार्केटमधून करोडो कमलेत. उदाहरणार्थ राकेश झुंझुनवाला, ज्यांनी 1985 5000 रुपये घेऊन वडिलांकडून सुरू केलं होतं आणि जेव्हा झुंझुनवाला या जगातून गेले 37,000 करोड रुपये ठेवून गेले होते. म्हणजे आपल्याला 37,500 त्याच्यावर किती शून्य हे पण येणार नाही, आपल्याला गुगलमध्ये बघावं लागेल की त्याच्यावर किती शून्य आहेत. आपण मराठी माणूस कोणाचं काहीतरी ऐकतो, काहीतरी वाचतो, आणि अशा लोकांचं वाचतो किंवा अशा लोकांचं ऐकतो की त्याने शेअर मार्केटमध्ये नुकसान खाल्लं. अरे पण त्याने नुकसान खाल्लं कारण त्याने पेनी शेअर्समध्ये गुंतवलेले, त्यांनी विचार न करता कुठल्या तरी शेअर्समध्ये गुंतवलेले. आता पेनी शेअर्स म्हणजे जे
ज्या शेअर्समध्ये मोठी उला फक्त भाव वाढतो त्याची काही ऐपत नसताना, अशा शेअर्समध्ये कोणाचं तरी ऐकून कोणाचं तरी नुकसान झालं आणि आपण शेअर मार्केटला आपण म्हणतो रिस्क आहे. अनेक चांगले शेअर्स आहेत. साधं माझं उदाहरण आहे, मी 2009 माझा अभ्यास करून MRF 2500 घेतला होता 2009 आणि मी त्याच्यानंतर मी समजा ते 2500 मी जर बँकेत FD ठेवले असते 2009 मी त्याचं कंपाऊंड इंटरेस्ट किंवा चक्रवाढ व्याज मिळून किती झाले असते हे काढलं, अंदाजे 13,500 ते 14,000 आज झाले असते, तेच माझे 2500 आज 1.5 लाखाच्या आसपास आहे. आणि मी अनेकांना विचारलं, माझ्या कार्यालयातल्या व्यक्तींना विचारलं की तुम्ही 2009 2500 गुंतवू शकला नसता, ते म्हणे हो शकलो असतो. मग कोणी तुम्हाला थांबवलं? कोणी सांगितलंच नाही. म्हणे हे मराठी माणूस, मराठी माणसाला का सांगावं लागतं की काहीतरी करा? म्हणे आता उदाहरणार्थ मराठी माणूस प्रेमविवाह करतो, त्याला कोणी सांगतं का प्रेमविवाह कर? तिथे आपण उडी मारतो, पण गुंतवणुकीत का नाही उडी मारत? कारण आपण आपल्याला असा आपल्यावर जे पूर्वापार आलेलं आहे की शांतपणे नोकरी करावी, शांत आयुष्य जगावं. अरे पण नोकरी एका उत्पन्नात होत नाही. मग मराठी माणूस गिरगाव सोडून डोंबिवलीला जातो, चेंबूर सोडून बदलापूरला जातो. हे हा असा थोडासा इतिहास आहे. म्हणजे मी इतिहास सांगत बसलो तर आपले 3 तास जातील. तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवायच्या आधी तुम्ही काय करत होता? नाही, माझा व्यवसाय चालूच होता. म्हणजे जो वडिलोपार्जित आला होता व्यवसाय करतच होतो. आणि सुदैवाने माझं घाटकोपरला माझं कार्यालय होतं, तर बाजूला सगळे गुजराती. आणि म्हणजे मी तर खरंच मी स्वतः गुजराती आहे शहा, पण माझ्यात तेवढं गुजराती रक्त नाही आहे. नाहीतर आज मी माझ्या केवढ्या गाड्या आणि केवढे फ्लॅट असते. पण त्यांच्यामुळे मला कळालं की आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवू शकतो आणि गुंतवून हा फायदा आहे. म्हणजे तुम्ही स्वतःला आलेला अनुभव लोकांपर्यंत पोहोचवताय, मराठी माणूस जागरूक व्हावा यासाठी तुम्ही काम करताय, तर तुम्ही तुम्हाला हे कधीपासून सुचलं की तुम्ही ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी? कसं झालं, मी व्यवसाय करत होतो, थोडीफार गुंतवणूक करत होतो आणि ही माझी गुंतवणूक लॉंग टर्म बेसिसवर होती. म्हणजे दीर्घकाल गुंतवणूक मी करत होतो. म्हणजे मी लोकं जसं लोकांना एक तर घाई असते पटकन घ्यायचं आणि विकायचं, त्याच्यात एवढा फायदा होत नाही हे मला कळालं होतं. कारण जसा माझा MRF जसा वाढला, कारण माझ्या काही मित्रांनी MRF 2.5 लाख घेतला, 4.5 लाख विकला, 6 लाख घेतला, 8,000 विकला, पण त्यांना एवढा फायदा नाही झाला. मग आत्ता मला ते माझे मित्र म्हणतात की अरे सत्य तू आम्हाला सांगायला पाहिजे होतंस की तू ठेवून देतोयस म्हणून. अरे म्हटलं मला कळत होतं की हा देणारच आहे. कारण साधं उदाहरण आहे, MRF इक्विटी फक्त 4 करोड आहे आणि 2009 4,500 करोड रिझर्व्ज होते MRF आणि त्याची फेस व्हॅल्यू तेव्हाही 10 होती, अजूनही 10 होती. याचा अर्थ हे कळत होतं की हे वाढणारच. म्हणजे अशा काही गोष्टी ज्याला आपण इंग्रजीमध्ये फंडामेंटल अनालिसिस, म्हणजे मी फंडामेंटल अनालिसिसच्या मागे पूर्वीपासून होतो, आत्ताही आहे. चांगले शेअर्स मी ठेवत असतो. मग आता हा जो सगळा अनुभव आला आहे तो लोकांपर्यंत पोचवावा हा माझा हेतू आहे. एक साधं उदाहरण की आता माझ्या आम्ही खाजगी आमचं स्वतःचं जे कार्यालय ज्याच्यात आम्ही इंजिनिअरिंग प्रॉडक्ट्सचं मार्केटिंग करतो, त्या कार्यालयात आमचं छोटं असल्याने आमच्यावर असं काही निर्बंध नाही आहेत की माझ्या कार्यालयातल्या व्यक्तींना मला प्रॉव्हिडंट फंड ग्रॅच्युइटी किंवा हे सगळं देण्याचा आमच्यावर निर्बंध नाही आहे. पण मला आता लक्षात आलं, कारण माझं वय आता 60 आहे आणि माझे अनेक जण आता 40 आहेत, म्हटलं मी पण अजून एक 20 जगीन, 20 व्यवसाय चालू ठेवीन. पण उद्या जर काही झालं आणि हे 50 गेले तर त्यांना त्यांच्या हातात काहीच राहणार नाही आणि 50 त्यांना दुसरी नोकरी पण नाही मिळणार. मग मी स्वतःहून त्यांना दरवर्षी 6,000 देतो माझ्या स्वतःच्या खिशातून, जे 6,000 20 40 लाख होणार आहेत. मी त्यांना 10 वर्ष देणार दरवर्षी 6,000 वर्षातून एकदा, ज्याचे म्हणजे 2021 दिलेले 2041 होणार आणि शेवटचे मी 2030 देणार, ते 2050 46 लाख होणार. म्हणजे त्यांना 2041 ते 2050 या काळात सगळे मिळून 4,60,00,000 मिळणार. हे लोकांना
कधीच पटत नाही, कधीच कळत नाही. पण मी स्वतः इंजिनियर आहे, माझं गणित पूर्वीपासून चांगलं होतं. त्याच्यानंतर मी सगळा अभ्यास केला आहे, इंडेक्स कितीनी वाढला. पूर्वी 100 होता इंडेक्स, जो 100 होता इंडेक्स तो आज 72,000 पोचला आहे. आजसुद्धा निफ्टी 50 आज ऑल टाईम हाय आहे आज, आणि पुढच्या निफ्टी 50 मी इमॅजिन करू शकतो. जसं धीरूभाई अंबानीला लोक हसलेले जेव्हा 51व्या वर्षी त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन कॅपॅसिटीचं रिलायन्स इंडस्ट्रीज सुरू केली होती, लोक त्यांना हसत होते. पण त्यामुळे मला दिसतंय पुढचं की किती डिमांड होऊ शकते. ज्याला मी माझी चळवळ म्हणतो की फक्त त्यांना मी सुशिक्षित करतोय, म्हणजे अशिक्षित मराठी माणूस म्हणून याच्यावर माझ्या घरावर कृपया मोर्चा आणू नका. मी मराठी माणसाला कधीच नावं ठेवलेली नाही आहे. मराठी माणसाकडे अतिशय चांगली अक्कल आहे, अतिशय चांगला मेंदू आहे, पण त्यांना कोणीतरी मार्ग नाही दाखवलाय. मला दुर्दैव वाटतं एकाही राजकारण्यांनी मराठी माणसाला इतर उत्पन्न कमवा असं कोणीच शिकवलेलं नाही. पण ॲक्च्युली लोकांमध्ये पेशन्सच नसतात की 20 ते थांबतील, त्यांचे पैसे डबल होतील. कारण मराठी माणसं PPF किंवा FD याच्यामध्येच पैसे गुंतवतात. अच्छा, हा अतिशय सुंदर प्रश्न विचारला. आता मी एक गोष्ट समजून सांगतो. मराठी माणूस, माझा एक मित्र आहे जो PhD डॉक्टर आहे, त्याने मला 1.5 वर्षापूर्वी संपर्क साधला आणि तो मला म्हणाला, सत्ती म्हणजे आम्ही समवयस्क, तू मला सगळं शिकव. म्हटलं ठीक आहे. 1.5 तास माझ्याशी बोलत होता तो. म्हणे माझ्या बाबा पूर्वीपासून आमच्यावर बिंबवलं, गुंतवणूक करायची पोस्ट बँक FD दुसरीकडे नाही. तर म्हणे सत्यजित म्हणे आम्ही अक्षरशः तो घोड्याला जसं हे, आता याला शब्द नाही मला आठवत, घोड्याला आपण डोळे इथे तिथे लक्ष जाऊ नये म्हणून आपण लावतो, झापड लावतो का काय म्हणतात, तसं तो म्हणे आम्हाला असंच होतं. बाबांनी सांगितलं, पगार आला पोस्टात गेला, पगार आला बँकेत गेला. पण तो म्हणे आता काहीच जमत नाही आहे आम्हाला, खर्च एवढे वाढलेले आहेत. सांगतो तुम्हाला, बँकेत तुम्हाला 6 ते 8 टक्के 8.5 टक्के मिळतात. जर तुम्ही वयोवृद्ध असाल तर जास्त मिळतं. त्याच्यानंतर रिकरिंग डिपॉझिटमध्ये पण तेवढंच मिळतं. तुम्ही जर म्युच्युअल फंडमध्ये टाकलं तर अंदाजे 15 ते 25 टक्के मिळतात. 15 ते 25 टक्क्यांनी काहीही होत नाही. आत्ताच आम्ही आपण गप्पा मारत असताना तुम्ही लोकांनी सांगितलं की मागच्या वर्षी वडापाव 12 रुपयाला होता आणि आत्ता 18 ते 20 रुपये आणि काही ठिकाणी तर 24 रुपये, हे मी बघितलं. समजा आपण 12 पकडू, 12 18 टक्के झाले. तुम्ही बघा अंदाजे 70 ते 80 टक्के वाढ झाली. दूध बघा, चहा बघा, व चहा आजकाल 30-40 रुपये. मसाला डोसा 125 रुपयाला मसाला डोसा आहे. इडली महागाई वाढते फक्त, आणि एवढं आपल्याला बँक आणि कोणी देत नाही. आता जे मी गुंतवणुकीचे सल्ले लोकांना देतो किंवा माझ्या सगळ्यांना देतो किंवा मराठी माणसाला देतो, तुम्हाला मोजता पण येणार नाही, तुम्हाला खर्च करता येणार नाही, तेव्हा मला त्रास देऊ नका. सर आता 46 लाख कुठे घालू? आता माझा एक मित्र LNT मधून निवृत्त झाला. मी त्याला म्हटलं किती मिळाले, तो म्हणाला 54 लाख. म्हटलं गुणाकार कर, म्हणजे काढ आता 54 लाखात तुला दर साल दर शेकडा किती मिळेल. त्याने जेव्हा केल्यावर तो म्हणाला, अरे हो. म्हटलं त्याने मला विचारलं काय करायचं, म्हटलं तुझा माझ्यावर विश्वास असेल, मराठीच माणूस आहे. त्याने खूप छान आता गुंतवणूक सुरू केली आणि तो खूप खुश आहे, खूप खुश आहे. लोकांना दुसऱ्या अशा लोकांचं फॉलो करतात जो यशस्वी का नाही झालाय, कारण त्याला अतिशय हाव होती आणि त्याने योग्य सल्ले घेतलेले नाहीयेत. मराठी माणूस काय करतो, कोणालाही विचारतो. जर जेव्हा शेअर्स गुंतवणुकीमध्ये शिरतो ना, ज्याला टिप्स घेणं म्हणतात, पटकन श्रीमंत होण्यासाठी अशा काही टिप्स घेत असतो. आता उदाहरणार्थ मी महाराष्ट्रात अनेक जण फसत आहेत. आता उदाहरणार्थ कल्पवृक्ष म्हणून कुठली तरी फायनान्स कंपनी होती आणि KBC म्हणून नाशिकची होती, त्यांनी जाहिरात केली आम्ही 1 महिन्यात 40% व्याज देतो, 20% व्याज देतो. लोकांनी वडिलोपार्जित जमिनी विकल्या, सोनं विकलं आणि त्यांना सगळे पैसे दिले. कोण देईल एका महिन्यात 20% आणि 40%? इथे मराठी माणूस फसतो. तर मी अगदी शास्त्रोक्त पद्धतीने मी फक्त साक्षर करणार आहे मराठी माणसाला.
उदाहरणार्थ पूर्वी मुलं शाळेत जात नव्हती, मी निदान त्यांना बालवाडीत तरी घालायचा प्रयत्न करणार आणि पहिलीच घालण्याचा प्रयत्न करणार. पण आता एक मी म्हणा, मला सांगायला दुःख होतं, मला अनेक जण मराठी माणसांनी मी सांगितलं, आता उदाहरणार्थ मी तुला सांगितलं की सायली तू गुंतवणूक सुरू कर, मग सायली मला काय म्हणते, सर मला मग कुठे डीमॅट कसं उघडायचं सांगा, डीमॅट उघडणं म्हणजे कटकट. अरे कटकट कुठल्या गोष्टीत नाही आहे, लग्न करायचं म्हणजे हॉल हॉल पण आधी घ्यावा लागतो, म्हणजे हॉल घ्यावा लागतो म्हणून लग्न नाही करायचं असं कोणी सांगितलं? अरे बापरे ते विधी करायला एक तास कोण थांबणार, असं कुठे असतं? डीमॅट उघडावं लागणार. मग मला सायली परत काय म्हणते, सर तुम्हीच डीमॅट उघडून द्या मला. मग सायली काय म्हणते, मग तुम्हीच मला कुठला घ्यायचा ते तुम्हीच फोन करा. परत काय हे असं घडलंय, मला सांगतात की तुम्ही ज्या दिवशी मार्केट कोसळेल त्या दिवशी मला सांगा कुठले घ्यायचे किती घ्यायचे. अरे माझा स्वतःचा व्यवसाय आहे, मी सकाळी 9 ते 6 माझा व्यवसाय करत असतो, जिथून मला प्रायमरी म्हणजे प्रथम उत्पन्न मला जिथून येतं ते करतो. मी संध्याकाळी 6 ते 9 शेअर मार्केटवर खूप अभ्यास करत असतो आणि हे जे काही लोकांना सांगणं किंवा माझी जी चळवळ आहे ती चालू करत असतो. पण मराठी माणसाला काही न करता कसं घर बसल्या कोण देणार? मी माझा व्यवसाय तर नाही बंद करू शकत. हां मी मार्केट कोसळलं, मी माझे शेअर्स घेतो कारण मला माहीत असतं ना कधी कोसळलं काय कोसळलं. पण मी आता सायलीसारखे माझ्याकडे आता मी जे आता जे करतोय ना 2020 पासून आजच्या घडीला माझं फक्त स्टेटस बघून माझे स्टेटस अंदाजे 150 लोक बघतात आणि ते पुढे 1-2-4 लोकांना पाठवतात. अंदाजे माझ्या मते मी कमीत कमी सांगतो 300-350 लोक याचा फायदा घेतात, 500 पण असू शकतात. मी कसं काय प्रत्येकाला सांगणार आणि सायलीकडे कुठले आहेत हे मला कसं कळणार की हा वीक सायली आता हा घे आणि प्रत्येकाला सांगूही नाही शकत. हो पण मी सगळ्यांना हे लिहिलंय की माझा ईमेल आयडी हा आहे, माझा व्हॉट्सअप नंबर हा आहे, तुम्ही मला प्रश्न पाठवा ना, मी 1 दिवसांनी 2 दिवसांनी उत्तर देऊ शकतो. बरोबर. किंवा मला रात्री घरी मला संपर्क साधू शकतो. जसं मी माझ्या मित्राशी रविवारी 1.5 तास बोललो, हा त्याला आता सगळं कळालं काय आहे. आता त्याला सुद्धा एक साधं उदाहरण सांगतो, त्याने MRF मला घेऊ का विचारलं, 78,000 होता MRF 1.5 वर्षापूर्वी. मी त्याला सगळं सांगितलं खाली, म्हणजे MRF जर खाली आला तर काळजी करू नकोस, सगळं कबूल केलं. आज किती खुश आहे, 1.5 वर्षात 1.5 लाख झाला 78,000 पहिला मराठी माणूस मी बघितला की ज्याने माझा ऐकून MRF घेतला, त्याचं 1.5 लाख आज झालंय. म्हणजे असे प्रत्येक जण होऊ शकतो. आता लखपती झाला की तो, जर लखपती समजा नसता तरी झाला की लखपती, 78,000 1.5 लाख आणि तू बँकेत ठेवले असते तर 78,000 83,000 किंवा 81,000. तुम्ही किती रुपये गुंतवून स्टॉक मार्केटमध्ये सुरुवात केली होती आणि आता तुमचा पोर्टफोलिओ काय आहे जर तुम्ही सांगू शकत असाल? माझी गुंतवणूक तेव्हा सुरू मी केलेली 1,000. एक अजून मी मराठी माणसाचं सांगतो, मराठी माणूस म्हणतो माझ्याकडे पैसे नाहीत. मी म्हणजे गुंतवणूक करायला त्याला असं वाटत असतं की माझ्याकडे 10 लाख वगैरे पैसे. कोणी सांगितलं तुम्हाला 10 लाख वगैरे? माझ्या कार्यालयातल्या मुलांनी 1,000 रुपयापासून सुरू केलेलं आणि आज ती मुलं एकाकडे 40-45 हजार आहे, एकाकडे 1.5 लाख आहे, एकाकडे माझ्या कार्यालयातली मुलगी तिच्याकडे आता अंदाजे 2 लाखाची गुंतवणूक झालेली आहे. तुम्ही कमीत कमी 500 रुपयांनी सुरू करू शकता, 1,000 रुपयांनी सुरू करू शकता. पण मराठी माणसाची एक गंमत मी तुला सांगतो, बँकेत पैसे ठेवणार समजा 10,000 रुपये ठेवले, 365 दिवसांनी 6% मिळतात, खुश होतात. 6% मिळाले ना, समजा 100 रुपयावर 6 मिळाले, 6 रुपये मिळाले आणि 12 रुपयाचं खाऊन येतात की मला आज 6 रुपये मिळाले. पण शेअर मार्केटमध्ये घातलं उद्यापासून त्यांना रिटर्न्स पाहिजे असतात. माझ्या एक 10वीच्या मित्राचं मी सांगतो, मग त्याने हे बघितलं तर त्याला वाईट वाटेल, त्याला मी एक शेअर सांगितलेला घ्यायला, त्याने घेतला, दुसऱ्या दिवशी 10:00 मला फोन आला, हे सध्या 2 रुपयांनी उतरला तो शेअर. आपण लॉंग टर्मसाठी बघत असतो, मग 2 रुपयांनी उतरला त्यात अडचण काही नाही आहे ना, तो शेअर खालीवर जाणारच कारण आपण लॉंग टर्म बघत असतो. आता मी 24 जेव्हा NBCC सांगितलेला तो 30-35 जाऊन कितीतरी दिवस तिथेच होता.
माझ्या बायकोने 44 घेतलेला आणि तिने मला नंतर एवढी चिडलेली, तो हलतच नाही. अरे हलतच नाही म्हणजे काय? तुम्हाला काय वाटतं शेअर मार्केटमध्ये मी जे सांगतो ते शेअर्स फक्त असे वरच जातात की काय? चुकीचं आहे. शेअर मार्केट हे चेंडूसारखं असतं. चेंडू तुम्ही वर वर टाकला की तो खाली येणारच, तो खाली येऊन परत वर जाणार. आणि मी तुम्हाला खाली आल्यावर घ्या म्हणत असतो. मराठी माणसाची चूक काय ना, आता आजच मी सकाळी लिहिलं NBCC-बद्दल की तो एका वर्षापूर्वी 32 का 36 होता, आता मला आठवत नाही, मला बघावं लागेल, पण काल तो 141 होता. मला लगेच एका मित्राचा निरोप आला, मी आज घेऊ का? ही चूक करतात. आज तो वर गेला आहे, आज का घेता ना? नाही पण ठीक आहे, त्याने विचारलं काही हरकत नाही, म्हणजे मी त्याच्यावर चिडलेलो नाही आहे, पण तू आज नका घेऊ, थांबा ना, परत खाली येईल ना, तो 100 येईल तेव्हा घ्या, 90 येईल तेव्हा घ्या. पण आपण काय करतो, वर गेल्यावर आणि मी जेव्हा दाखवतो, आता माझं कर्तव्य आहे दाखवणं. उदाहरणार्थ 1.5 लाखाला गेला आहे माझ्या, आता एखाद्याने मला विचारलं 1.5 लाखाला घेऊ का? लाँग टर्म असेल तर जरूर घ्या. असंच घडलंय, मी उज्जीवन स्मॉल फायनान्स सांगितलेलं 34, तर एका महिलेने 37.50 घेतले फक्त. आणि काही दिवसांनी मला फोन आला की आज माझ्याकडे 1 लाख आले आहेत आणि आत्ता भाव 52 आहे, घेऊ का? मी व्यवस्थित निरोप पाठवलेला की लाँग टर्म असेल तरच घ्या. तिने घेतला आणि 10 दिवसांनी मला तक्रार केली की तो खाली आला. माझा लाँग टर्म हा शब्द कोणीच लक्षात ठेवत नाही, लोक शॉर्ट टर्म पिरियडसाठी लगेचच पैसे गुंतवतात. आणि मी पहिलं तर कधीच सांगत नाही की एकदम गुंतवा. आता तुमच्याकडे 1 लाख आले, तुम्हाला एकदम गुंतवायचे, ती माझी चूक नाही. माझ्या प्रत्येक वेळे लिहिलेलं असतं बाय ॲट डिप्स लाईक अ सीप, थोडे थोडे घ्या. आता ज्योतिष स्ट्रक्चरसुद्धा पटकन घ्यायची काही गरज नाही, तुम्ही घ्या ना आत्ता 29. आता मागे मी ITC सांगत होतो, मी 140 सांगतो आहे, तो 495 गेलेला. एका व्यक्तीने 480 1 लाखाचे घेतले आणि आज तो 400 तो माणूस काय म्हणणार शेअर मार्केट वाईट आहे? पण तू माझा सल्ला का नव्हता नीट वाचला आणि मला विचारलं पण नव्हतं 1 लाख आल्यावर की मी आत्ता घेऊ का? मी नाही म्हणून सांगितलं असतं, कारण मला दिसतंय तो वर गेलाय. घाई पहिली करायची नाही, पहिलं तर तुमच्या मनातलं सगळं हवं तर समजून घ्या माझ्याकडून. मला 1-3 दिवस लागतील, उशीर होईल, पण मी काही जणांनी विचारलेल्या प्रश्नाची पण उत्तरं सगळ्यांना पाठवतो, म्हणजे मी माझ्या स्टेटसवर टाकत असतो. लोकांना तुम्ही सांगू शकता की तुम्ही किती रुपयापासून सुरुवात केलेली आणि आता? मी 1000 सुरुवात केलेली आणि आज माझा पोर्टफोलिओ 1 करोडच्या वर आहे. मग सुरुवातीला तुम्हाला काही अडचणी आल्या काय करताना? नाही, मी शेअर्स खाली गेल्यावर तर मी तर नाचायचो, मार्केट कोसळल्यावर मी तर नाचायचो. तुमची कधी अशी इच्छा नाही झाली की आता हे मार्केट खाली पडतंय किंवा तुम्हाला नुकसान होतं तुम्ही बंद करा? नाही, कारण मला ज्याला म्हणजे माझे फंडाज क्लिअर होते. शेअर खाली आला की घ्यायचा असतो किंवा शेअर मार्केट खाली आल्यावर घ्यायचं असतं हे मला माहीतच होतं. माझ्या कार्यालयातली मुलगी मला विचारते, कारण ती तोंड फुगवून बसते, सर आज मार्केट कोसळलं आणि सर तुम्ही हसताय, म्हटलं माझ्यासारखा आज खुश माणूस नाही, मला जे घ्यायचे ते मी आज धनाधन घेणार. कारण त्याला मग ॲव्हरेज आउट म्हणतो आपण. ॲव्हरेज आउट म्हणजे समजा मी 1 शेअर 100 घेतला आणि उद्या तो 90 आला, तर मी लगेच थोडीशी क्वांटिटी घेतो म्हणजे त्याला ॲव्हरेज होतो, म्हणजे माझी किंमत अजून कमी होते. उलट शेअर मार्केट खाली यावं, कारण एखादा चेंडू खाली आल्यावरच तो वर होणार, वर जाणार आहे, ज्याला बाउन्स म्हणतात. म्हणजे आता क्रिकेटमध्ये पण त्या बॉलरनी जर फुल टॉस टाकला तर त्याला फायदा नाही आहे, म्हणजे खालीच नाही चेंडू जमिनीवर आपटला, तो जेव्हा जमिनीवर आपटतो तेव्हाच इनस्विंग किंवा आउटस्विंग हे असे होतात. आणि मग खाली आलेलाच चेंडू बॉलरला महत्त्वाचा असतो, तसंच शेअर हा खाली आल्यावरच घ्यायचा असतो. सर्वसामान्य लोक SIP करण्यात बिलीव्ह करतात, त्यांना तुम्ही काय? ते SIP म्हणजे म्युच्युअल फंडसाठी अतिशय चांगलं आहे SIP, कारण तुमच्याकडे पैसे नाही आहेत. आता समजा तुझा पगार 100 रुपये, तू काय म्हणाल मी दर महिन्याला 5 रुपये टाकणार, चांगलं आहे ना? पण जर म्युच्युअल फंड फक्त 15-25% देतं दर साल दर शेकडा, पण जर इथे शेअर मार्केटमध्ये मी माझा प्रयत्न आहे 50-100%, तर
तर मग तुम्ही तेच SIP शेअर मार्केटमध्ये करा ना. आता उदाहरणार्थ माझं चुकलं, मी जेव्हा MRF 2500 घेतलेला, मी त्याच्यानंतर दर महिन्याला एक MRF घेत गेलो असतो ना, तर आता मी इथे हेलिकॉप्टरने आलो असतो. पण तेव्हा व्यवसायाच्या नादात माझ्या ते लक्षात नाही आलं. पण आत्ता मी सुरू केलं आहे. मी ITC नावाचा जो शेअर आहे तो 140 मी घेतो आहे. रोज म्हणजे जेव्हा मार्केट उघडं असतं तेव्हा रोज मी कमीत कमी 6 घेतो. कारण माझं टार्गेट आहे 2031 माझ्याकडे 10,000 ITC पाहिजेत. आणि का ITC एवढे 10,000 पाहिजेत? कारण मी आत्ता जे पूर्वी फक्त ITC फक्त हे सिगरेट आणि सिगरेट हे होतं, आता तसं नाही राहिलं आहे. ITC चे अनेक उपशाखा झालेल्या आहेत आणि प्रत्येक उपशाखा ही वेगाने चालली आहे. उदाहरणार्थ ITC ने आत्ताच काही महिन्यांपूर्वी डिक्लेअर केले की त्यांचं ITC हॉटेल नावाचे शेअर्स ITC च्या शेअर होल्डर्सना फुकट मिळणार. फुकट म्हणजे ज्याला डीमर्जर म्हणतात. Okay. तसेच आता ITC ची IT एक उपशाखा आहे. त्याच्यानंतर त्यांची पेपर प्रॉडक्ट्सची एक उपशाखा आहे आणि अशा अनेक उपशाखा आहेत. तर मी माझा अभ्यास खूप आहे, त्याच्यामुळे मी दररोज 6 घेतो. 6 का घेतो? कारण मी 10,000 आणि आत्ता माझ्याकडे किती दिवस आहेत, किती दिवसात करायचे, 10,000 भागिले तेवढे दिवस केल्यावर ते आलं रोज 6 घेणं. म्हणून मी रोज 6 घेतो, कारण मी एक टार्गेट ठेवलं आहे. आणि परत त्याच्यानंतर ते डिव्हिडंडसुद्धा चांगला देतात. म्हणजे उद्या समजा मला माझ्या म्हातारपणी वर्षाला 2-3 लाख रुपये डिव्हिडंड मिळाला, काय वाईट आहे? आणि मी फक्त डिव्हिडंडसाठी शेअर्समध्ये टाका म्हणत नाही आहे, पण शेअर्सचं पण ॲप्रिसिएशन होणार आहे. मला अनेक अशा डीमर्ज झालेल्या कंपन्या मिळणार आहेत आणि परत ITC चा भाव वाढणार आहे. माझ्या अंदाजाने अजून 2-3 वर्षात ITC 1,000 रुपयाला जाऊ शकतो. तोपर्यंत तुम्हाला ITC हॉटेल्सचे पण फुकट मिळतात शेअर्स. उद्या ITC चा IT डिव्हिजन पण वेगळा होऊ शकतो. अशा अनेक गोष्टी आहेत. बहुतेक म्युच्युअल फंड्स पण इक्विटी मार्केटमध्ये पैसे गुंतवतात, मग त्यांच्या थ्रू गुंतवणूक करणं आणि स्वतः केला तर काय फरक पडतो? म्हणजे स्वतः शेअर्समध्ये गुंतवणूक करणं याच्यात महत्त्वाचा फरक आहे. म्युच्युअल फंडला त्यांची एक स्वतःची जबाबदारी असते, त्याच्यामुळे ते 100% इक्विटीमध्ये टाकत नाही. त्याच्यानंतर परत इक्विटीमध्ये टाकूनसुद्धा ते स्मॉल कॅपमध्ये टाकत नाही आहेत. आत्ता सध्या असं चित्र आहे, गेले 1-1.5 वर्ष लार्ज कॅपचे जे शेअर्स आहेत ते एवढे वाढत नाही आहेत. ते एवढा परतावा म्हणजे एवढे रिटर्न्स देत नाहीत जेवढे स्मॉल कॅप देत आहेत. पण म्युच्युअल फंड तसं खेळू शकत नाहीत, कारण त्यांना काहीतरी सेबीच्या मर्यादा असतात. परत हे लोकांना माहीत नाही की म्युच्युअल फंड दरवर्षी तुमच्या गुंतवणुकीतून, आता मी चुकीची असेल ती फिगर, पण 1-1.5-2% चार्जेस काढून घेतात. म्हणजे जे लोक नाही ते चार्ज तुम्हाला लावतात, कारण ते तुमचा पैसा ते गुंतवत आहेत, तर ते फुकट नाही करणार ना, कारण त्यांच्याकडे पण टीम ऑफ पीपल असते. याचा अर्थ मी तुला म्युच्युअल फंडला 100 दिले तर यावर्षी तू 98 गुंतवणार. 2% ते काढून घेतात त्यांचा खर्च. पण मी जेव्हा गुंतवतो तेव्हा मी 100 गुंतवतो. म्हणजे कोणाच्या सांगण्यात, जसं SIP करताना लोक विचारून करतात, ते म्युच्युअल फंड मध्येच करतात. पण ते म्युच्युअल फंड तुमच्याकडून 2-1.5% घेतातच, मग हे फायदाच नाही ना. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला कळत नाही त्यांनी कुठल्या फंड्समध्ये टाकलंय, कुठल्या शेअर्समध्ये टाकलंय. आणि म्युच्युअल फंडमध्ये एकच फंड असतो, त्यांचे अनेक वेगवेगळे फंड्स असतात. ते सुद्धा शेवटी तुम्हाला अभ्यास करावा लागणार की कुठल्या म्युच्युअल फंडमध्ये टाकू. मग त्याच्यापेक्षा इथे स्वतःच तुम्ही शेअर्समध्ये टाका ना. आणि जोपर्यंत मी सल्ला देऊ शकतो तोपर्यंत मी, आणि मी कळवतच असतो ना की काय करा काय करा. आणि मी अजून पुढे हे सांगतोय की मी आता SEBI ची एक परीक्षा पण देणार आहे की फायनान्शियल कन्सल्टंट. म्हणजे उद्या माझ्या मागे एक लेबल पण येऊ शकतं, कारण मला 100% माहिती आहे की मला ज्ञान आहे सगळं, फक्त मी अजून ती परीक्षा नाही दिली. तुम्ही याआधी कधी म्युच्युअल फंड्स, गोल्ड, सिल्वर किंवा बँकिंग प्रोडक्ट्स मध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे का? माझ्याकडे काहीच नाही सोनं. म्हणजे सुदैवानी माझ्या वडिलांना पण कधी आवड नव्हती, माझ्या काकांना नव्हती, माझ्या काकूला नव्हती, माझ्या आईला नव्हती, माझ्या बायकोला नाही आहे, माझ्या मुलाला नाही आहे.
सोन्याचं मी सांगू का, सरळ सरळ सांगतो, सोनं असलं की परत भीती असते चोरीला जायची. माझ्या कार्यालयात एक ग्रस्त आहे, त्यांच्या घरून 3.5 लाखाचं सोनं चोरीला गेलं, मिळालं नाही. मला शेअर्समध्ये गुंतवणूक केल्यावर माझ्याकडे काहीच नाही, तू काय चोरणार माझं, माझे MRF तू चोरू शकत नाही. अनेकांचा डोळा आहे माझ्या MRF वर, पण तुम्ही चोरूच शकत नाही ना, कारण ते डीमॅटमध्ये बसलेले आहेत माझे MRF. आणि सोन्याचं मी सांगतो, समजा तुझ्याकडे 10 तोळा सोनं आहे, तू कुठल्या कार्यक्रमात सोनं घालून जाते चोरीला जाईल म्हणून? नाही जात. अनेकांचे खोटं असतात, मग कशाला सोन्यामध्ये गुंतवणूक कर. आणि मला परवाच माझ्या एका बहिणीने सांगितलं की पूर्वी चालायचं म्हणे, तू सोनं कधी घेतलं असेल पण विकायला गेल्यावर पावती विचारत नव्हते, आता विचारतात. आणि पावती नसेल तर ते विकत घेत नाहीत. ते काय सांगतात, तुम्ही त्याच्याऐवजी दुसरं घ्या. मग सोनं हे कसं लिक्विड झालं मला अजून कळत नाही. परंतु मी बँकेत लॉकरमध्ये ठेवणार, लॉकर चार्जेस हे कोणी सांगितलं? म्हणून मी तर मी अतिशय वेडा माणूस असेल, मला पैसा पाहिजे, मला उत्पन्न पाहिजे. आणि परत माझा मी जेव्हा बंद करेन माझा व्यवसाय, तेव्हा मला दर महिन्याला कमीत कमी 1.5 ते 2 लाख मिळाले पाहिजे मला. आणि प्लस माझी जी गुंतवणूक आहे ती दरवर्षी 15 ते 25% वर झाली पाहिजे, कारण इथे मी दर महिन्याला काढूनही घेतोय. जर मी काढून नसते घेतले तर माझी गुंतवणूक अंदाजे 50 ते 100% वाढली पाहिजे. मी असं सगळं बनवते. आणि मला आत्ता सांगायला आनंद होतो की मी एका निवृत्त व्यक्तीसाठी त्यांनी मला विनंती करून त्यांची गुंतवणूक माझ्याकडे दिली आहे. त्यातल्या आधीच मी दुसरे 50,000 ते काढूनही दिलेले आहेत. आणि हेच आजच्या लोकांना हवं आहे की निवृत्त झाल्यावर दर महिन्याला पैसा पाहिजे, कारण एक तर पगार बंद होतो निवृत्त झाल्यावर, मग हा पैसा पण येतो आहे दर महिन्याला, आणि परत गुंतवणूकसुद्धा वाढते. मगाशी तुम्ही एक उदाहरण दिलं की कोणीतरी तुमच्या सांगण्यावरून शेअर घेतला आणि नंतर 2 रुपयाने खाली आला का 3 रुपयाने खाली आला, तर बहुतेक लोक टेन्शन घेतात शेअर मार्केट पडल्यानंतर. तुम्ही अशा लोकांना काय सल्ला द्याल की त्यांनी काय करावं? आता मला एक सांगा, आता लग्न केलं आणि 2 महिन्यांनी बायको आजारी पडली, काय करणार? काही नाही करू शकत. शेअर मार्केट हे पहिलं तर लक्षात ठेवायचं, शेअर मार्केट हा चेंडू आहे. चेंडू, आता चेंडू हे उदाहरण सगळ्यांना माहिती आहे, उडवला की वर जातो, स्वतःच्या वजनाने खाली येतो, पण त्याला परत उडवावं लागत नाही, मग तो परत वर जातो. त्याच्यामुळे पहिलं लक्षात ठेवायचं असतं. शेअर मार्केटमध्ये एकच गणित आहे, वर गेल्यावर विका, जर तुम्ही ट्रेडर असाल तर वर गेल्यावर विका, खाली गेल्यावर घ्या. किंवा ट्रेडर नसाल, ट्रेडर याचा अर्थ लगेचच घ्यायचं, लगेच विकायचं, आज घ्यायचं उद्या विकायचं, किंवा आज घ्यायचं 6 महिन्याने विकायचं, आज घ्यायचं 1 वर्षाने विकायचं. मी तसं नाही करत. दीर्घकालीन गुंतवणूक माझी असते. दीर्घकालीन गुंतवणूकदाराने काय करायचं, समजा आज शेअर 100 घेतला आणि उद्या 70 आला, थोडी अजून घ्या, मग तुमची ॲव्हरेज प्राईस 90 येते. आणि मी जे ITCचं उदाहरण दिलं, मी रोज 6 का घेतोय, कारण माझे 470 पण 6 घेतलेले, आज 400 पण 6 घेतले, मग माझी ॲव्हरेज खूप कमी झाली. पण जसं एका माणसाने 1,480,000 घेतले, तो आता रडतोय, चूक त्याची आहे, कारण प्रत्येक जण वाचत नाही. मला सांगायला खूप वाईट वाटतं, मी एवढं जे काही लिहितो ना, अनेक जण वाचत हां नाही मी वाचलं नाही. अरे का वाचलं नाही, याची माझी चूक नाही आहे. आता सिगरेट पिताना जर त्याच्या पाकिटावर लिहिलं आहे सिगरेट स्मोकिंग इज इंज्युरियस टू हेल्थ, तू नाही वाचलं ती माझी चूक नाही ना. तुला कॅन्सर झालं, तू सिगरेट कंपनीवर हे नाही, दावा नाही ठोकू शकत, त्यांनी लिहिलंय. दारू पण नाहीये तब्येतीला चांगली. अरे मला माहित नव्हतं दारू पिल्याने किडनी खराब होते असं. मग तो काय वेटर प्रत्येक दारू सर्व करताना सांगणार का, सर तुमची किडनी खराब होऊ शकते, असं नाही सांगणार. तो तुम्ही बघायला पाहिजे. ट्रेडिंग करून जास्त पैसे मिळतात, जसं आता तुम्ही ट्रेडर बद्दलच बोललात, तर ट्रेडिंग करून जास्त पैसे मिळतात असं आपण अनेक ठिकाणी बघतो वाचतो, तर म्हणजे याबद्दल तुमचं काय मत आहे? हे अगदी चुकीचं आहे. एक सुंदर वाक्य माझ्या मते वॉरन बफेनी सांगितलंय, बहुतेक जर मी चूक नसणार तर, ट्रेडर्स अर्न मनी बट इन्व्हेस्टर्स क्रिएट वेल्थ. मी MRF 2,500 4,000 विकला असता, समजा 8 महिन्यात ते 1 वर्षात, तू बघायला गेलं तर मला 100% फायदा झाला असता.
पण ते उरलेले म्हणजे मी 4,000 परत काय केले असते मला काय माहीत, फिरायला गेलो असतो, कपडे घेतले असते, आयफोन घेतला असता, पण मी तसेच ठेवले, मी ट्रेडिंग नाही केलं. आज माझा 1.5 लाख झालं आहे आणि मी अजून तसाच ठेवणार, कारण मी लिहून देत होतो 6 ते 8 महिन्यात 2 लाख होणार आहे, कारण त्याचं फ्लोटिंग स्टॉक खूप कमी आहे, ते स्प्लिट करणार नाही आहेत, बोनस देणार नाही आहेत. ट्रेडिंग हे फक्त तात्पुरता पैसा देतं तुम्हाला लॉंग टर्म, पण आपले एम काय हे बघायला पाहिजे. बहुतेक लोक शॉर्ट टर्मच इन्व्हेस्टमेंट करतात. आता मला सांगा, कोण माणूस फक्त 2 वर्षासाठी लग्न करतो शॉर्ट टर्म? नाही, आपलं लॉंग टर्मच असतं ना, कारण हिंदू संस्कृतीमध्ये आपण कायमस्वरूपीच नवरा बायको राहायचं असतं. मग शॉर्ट टर्म करू नये, आणि शॉर्ट टर्म करण्यासाठी मग तुमचं टेक्निकल अनालिसिस तुम्हाला जास्त चांगलं पाहिजे. पण जर आता आपण मराठी माणसाबद्दल बोलतो, जर मराठी माणसाला शेअर्स काय हेच माहीत नाही, तर तो शॉर्ट टर्म आणि मग लॉंग टर्म ते लोकांचं ऐकून करणार, हे चुकीचं आहे. तो की एवढा हुशार आहे हे महत्त्वाचं आहे. आता मला जर क्रिकेट खेळायचं तर मी सचिन तेंडुलकरला विचारणार ना, का खाली जो खेळतोय मुलगा प्लास्टिकच्या बॉलने त्याला विचारू क्रिकेट कसं खेळायचं असतं. स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करणं हा फुल टाइम जॉब आहे असं बोललं जातं, यावर तुमचं काय मत आहे? हे फुल टाइम जॉब कोणाला आहे जे ट्रेडिंग करतात, पण मी कधीच सल्ला देत नाही ट्रेडिंग करण्याचा. मी आता सुरुवातीला सांगितलं, हे आपलं दुय्यम उत्पन्न पाहिजे, दुय्यम म्हणजे सेकंडरी इन्कम, आणि सेकंडरी इन्कमसाठी कोणी सांगितलं की 24 तास स्टॉक मार्केटमध्ये काही गरज नाही. आजकाल सगळे ऑनलाईन तुमची बाईंग सेलिंग तुम्ही करू शकता, जे काही झेरोदा आहे किंवा असे अनेक ॲप ग्रो, हां, तर तिकडे तुम्ही आज रात्रीसुद्धा उद्याच्या ऑर्डर्स देऊ शकता. आता मला ITC घ्यायचं असेल तर मी संध्याकाळी ITC आणि लिमिट द्यायची असेल की या भावात घ्या किंवा ओपन, तेव्हाच मी सांगू शकतो. दुसऱ्या दिवशी आपोआप घेतलं जाईल, काय गरज आहे म्हणजे आधीच ऑर्डर प्लेस करायची. आणि पहिलं म्हणजे बघायची गरजच नाही मार्केट खाली जाते का वर जाते, हे अगदी चुकीचं आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावं लागते, आणि आपण लॉंग टर्म असल्याने उलट लॉंग टर्म इन्व्हेस्टर सगळा सुखी माणूस कोणी नाही आहे, शांतपणे. मी अजून एका माणसाचं उदाहरण देतो, म्हणजे मी 980 ला 2020 ला पॉलीकॅप सांगितलेलं, तो आता 5,700 ला जाऊन आला. तर माझ्या एका मित्राने पॉलीकॅप घेतला, त्याचं ॲव्हरेज बाईंग अंदाजे 2,000 आहे, तो केवढा खुश आहे माहिती आहे ना. आणि तो मध्ये घाबरला नाही, मध्ये 20% उतरलेला पॉलीकॅप. त्याने मला फक्त फोन केला, सर क्या करू? मी त्याला एकच सांगितलं, IT का रेड आहे. IT रेड ही अनेक जणांवर पडलेली आहे, ॲस्ट्रल लिमिटेडवर पण पडली, श्री सिमेंटवर पण पडली, अनेकांवर पडली, कोणावरही IT. मलासुद्धा IT मला माझी केस त्याला काहीतरी म्हणतात त्याच्यात आली होती स्क्रुटिनीमध्ये, याचा तर मी काही घाफला केला नाही आहे, ती स्क्रुटिनीमध्ये आलेली. त्याच्यामुळे IT मला बोलवून घेतलं, तुम्ही ही ही कागदपत्रं दाखवा, हे सगळं समजवून सांगा, याचा तर मी थोडी घफला केला. मी स्वतःहून रेकमेंड केला होता पॉलीकॅब, तर मी स्वतःहून टाकलं, कोणीही विकू नका, आणि जर माझ्यावर विश्वास असेल तर अजून घ्या. त्याने घेतले अजून, तर तो खुश झाला कारण ॲव्हरेज कमी झाला त्याचा. अनेक लोक डिव्हिडंड जास्त देणारे स्टॉक्स खरेदी करतात, तर यात नेमका काय फरक आहे? आता मी तर म्हणतो, शेअर मार्केटमध्ये तुम्ही डिव्हिडंड हा बघू नका, कारण आता उदाहरणार्थ डिव्हिडंड, आता मला कंपन्यांची नावं घ्यायची नाहीत, नाही तर ते चेअरमॅन मला पकडतील. त्या कंपन्या, एका विशिष्ट ग्रुपच्या कंपन्या काय करतात, डिव्हिडंड देतात, पण डिव्हिडंड घेण्यासाठी कर्ज घेतात. काय फायदा आहे? पण डिव्हिडंड, आता समजा 300 रुपयाचा शेअर आहे आणि तू 18 रुपये डिव्हिडंड दिला, मी खुश नाही आहे, कारण तो मागच्या वर्षी पण 300 होता, आजही 300 रुपयाचा आहे, मी खुश नाही. पण मला MRF चांगला आहे ना, कारण मागच्या वर्षी आता नाही, मला 1 वर्षापूर्वी किती होता माहीत नाही, 88,000 समजा, आणि आज 1.5 लाख आहे, पण MRFचा मला डिव्हिडंड येतो 12 शेअरचा, किती येत असेल? 38 रुपये वर्षाचा. मी खुश आहे ना, मी कशाला डिव्हिडंडच्या मागे धावू? पण मी एखाद्या डिव्हिडंडच्या मागे धावल्यावर मला डिव्हिडंड असा मोठा दिसतो, अरे पण त्या शेअर ॲप्रिशिएटच नाही झाला आहे, म्हणजे 100चा शेअर तो 110 झाला आहे फक्त, त्याला काही अर्थ नाही आहे, आणि माझे बाकीचे शेअर्स
50% 100% ॲप्रिशिएट होतात. आपल्याला काय हवं हे महत्त्वाचं आहे. आता माझ्या घरात नवरा बायको आहे आणि मी मोठी SUV 12 सीटर घेतली, काय फायदा? तुमच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत का असे डिव्हिडंड देणारे स्टॉक्स? नाही, आता मी ITC घेतला आहे, पण तो माझं लक्ष कधीच डिव्हिडंडवर नाही आहे. पण डिव्हिडंडसुद्धा देतो, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. म्हणजे आता मी एक उदाहरण सांगेन की माझे असं बहुतेक फ्रेंड्स आहेत, जसे आता ही युथ आहे ना, ती लोकं ट्रेडिंगवरच जास्त बिलीव्ह करतात. कारण ते काय करतात, थोडे पैसे इन्व्हेस्ट करतात आणि वरती गेलं की लगेच मग ते पैसे काढून घेतात. माझा तू अतिशय चांगला प्रश्न विचारलाय. माझा एक मित्र आहे, मला नाव नाही घ्यायचं आहे, अतिशय हुशार, ज्याला आपण इंग्रजीमध्ये बुक वॉर्म म्हणतो, पुस्तकी ज्ञान जबरदस्त आहे. माझा आणि त्याचा थोडासा वाद व्हायचा, प्रेमळ वाद मित्रांमध्ये. मी आपलं फंडामेंटल बघायचो आणि तो हे बघायचा, आणि टेक्निकल आणि तो ट्रेडिंग करायचा. आत्ता तो भेटायला आलेला मला, त्याने काय सांगावं, सत्यजित मी बंद केलं ट्रेडिंग. म्हटलं का? अरे मी बघितलं 20% नाहीच मिळत आहे मला वर्षाला. आणि मी साला तुझं बघतो आणि तू, कारण सगळ्यांना माहिती आहे मी खोटं कधीच दाखवत नाही, मी माझं सगळं उघड करतो. तुला 50% मिळतं? अरे म्हटलं मी हे फंडामेंटलच करतोय. म्हणजे आता जे आधीपासून गुंतवतात किंवा जे नवीन गुंतवणूकदार आहेत, त्यांनी त्यांच्या स्टॉक्स, म्हणजे जे स्टॉक्स ते लोक खरेदी करतात, त्याच्यामध्ये डिव्हिडंड घेणारा स्टॉक त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये असला पाहिजे की नाही? नाही, गरजच नाही. ओके, एखाद्या कंपनीचा स्टॉक विकत घेतला तर प्रॉफिट बुकिंग कधी केलं पाहिजे? अच्छा, कधी केलं पाहिजे? पहिलं तर मी तर सांगतो, माझं तर लॉंग टर्म असतं, पण समजा आता तुम्हाला तुमच्यात पेशन्स नाही आहेत, अंदाजे 25-30% वाढला, तर 25-30% तुम्ही क्वांटिटी विकून टाका. ओके, परत 25-30% वाढला, परत 25-30% विका आणि राहिलेले ठेवा ना, कारण तो लॉंग टर्मसाठी. मी परत सांग, मी MRF विकला असतं तर मला आत्तापर्यंतचा प्रॉफिट काहीही झाला नसता. नेमकी काय पद्धत आहे म्हणजे हे प्रॉफिट बुकिंग करायची, आणि तुम्ही कोणती पद्धत फॉलो करता? मी नाही करत. ओके, पण आता मी जे त्या निवृत्त सेवानिवृत्तसाठी घेत करतो, तर मी क्वांटिटी जास्त घेतो त्यांची. ओके, म्हणजे समजा मला लॉंग टर्मसाठी 500 हवी असेल तर मी त्यांची 1,000-1,500 घेतो. मग मी थोडे विकतो, मग त्यांना दर महिन्याला खर्चाला देतो. मग शेवटी हे तुम्ही करू, तुमचं ठरवायचं, आणि काही प्रश्न असेल तर मला विचारू शकता. जर रोज स्टॉक मार्केटबद्दल माहिती वाचणं, ती लोकांपर्यंत पोहोचवणं, तर तुम्ही व्यवसाय आणि हे कसं मॅनेज करता? सकाळी 9-6 व्यवसाय, संध्याकाळी 6-9 हे. ओके, म्हणजे हा पूर्ण वेळ तुम्ही दोन्ही टाइमला दोन्ही? नाही, कारण जर एखादी चळवळ करणार चळवळ आहे आणि मला ते बघवत नाही मराठी माणसं, म्हणजे मराठी माणसाला योग्य दिशेला नेणं हे माझं कर्तव्य आहे. माझं कर्तव्य, मराठी माणसांनी नाही ऐकलं तर मला दुःख होणार, पण त्याचं दुर्दैव. पण त्याच्यासाठी मी संपूर्ण वेळ देऊ शकत नाही, कारण मलाही उत्पन्न मिळालं पाहिजे. माझा व्यवसाय, माझ्या व्यवसायात मला पुढे जायचं आहे. जसं मी मघाशी म्हटलं की आत्ताची जनरेशन आहे ती प्रॉफिट झालं की पैसे काढतात, तर प्रॉफिट झाल्यानंतर तुम्ही रिइन्व्हेस्ट करता की अजून पैसे ऍड करत जाता? नाही, मी आत्ता सध्या मला माझ्या व्यवसायात मला माझ्या भागीदारांनी फसवलंय, तर मला व्यवसायातून पैसे येत नाही आहेत. तर मी मला जो खर्च लागेल तो मी काढून घेतो, आणि पण तरीही माझं लक्ष असतं की माझा पोर्टफोलिओ वाढत चाललाय का. आता मी गेल्या 12 महिन्यात मी बघितलं, मी भरपूर काढून घेतलेत, तरी माझा 12 महिन्यापूर्वी जेवढा होता पोर्टफोलिओ त्याच्यापेक्षा 30-40% वाढलाय काढून घेऊन सुद्धा. सामान्य माणसांनी काय करावं, म्हणजे रिइन्व्हेस्ट करावं की पैसे त्यात ऍड करत जा? नाही, पण सामान्य माणसांनी ते करण्यासाठी त्याचा पोर्टफोलिओ 50-60 लाखाचा होऊ द्यावा ना. लोक काय करतात, 10,000 पोर्टफोलिओ आणि 2,000 मिळाले, मग 8,000 झालं, काय फायदा आहे? तो रिइन्व्हेस्ट करू शकतो ना. पण मी आता काही अशा गोष्टी करतोय, आता उदाहरणार्थ माझ्याकडे मी मध्ये एक शेअर घेतला होता रमा स्टील, मला बोनस पण आले, स्प्लिट पण झाले. माझा ॲव्हरेज परचेस प्राईस 16-17 रुपये होते आणि मी 44 विकायला सुरू केलं, 44-42, शेवटचं मी 33 विकलो.
तरी 16 ते 33 मला फायदा होता आणि ते सगळे मी विकले. पण त्याचा फायदा मला झाला की मी बाकीचे शेअर्स घेत गेलो. आणि मी शेअर्समध्ये प्रत्येकाला हे सांगतो, म्हणजे इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे, कॅच देम यंग. तो शेअर छोटा असताना, त्याची किंमत कमी असतानाच तुम्ही उचला, पटकन फायदा होतो चांगला. जसं उदाहरणार्थ NBCC 24 मी सांगत होतो, तुम्ही 30 घेऊ शकला असता, 35 घेऊ शकला असता, खूप फायदा झाला. तर 141 काल होता, पण तो 170 पण जाऊन आला आहे. जसं ITC 140-145 मी सांगत होतो, पण लोक हसत होते, अरे ITC इतिहास कशाला बघता, आता ITC काय करते ते बघा ना. आणि माझं खूप खोलात लक्ष होतं ITC काय करतंय, त्याच्यासाठी वर्तमानपत्र वाचणं. आणि मी काय करतो, अनेक जण वर्तमानपत्रात काय वाचतात, सासूने सुनेला मारलं, हिने हिला मारलं, मला काही घेणं देणं नाही. मी मराठी मालिका बघत बसत नाही. आई काय करते, वडील काय करतात, बहीण काय करते, शेजारीण काय करते, असले नावाची जे मराठी मालिका, मला काही घेणं देणं नाही. तुमचा स्टॉक मार्केटमध्ये फंडामेंटल अनालिसिसवर जास्त भर असतो की टेक्निकल? 80% फंडामेंटल आणि 20% टेक्निकल. आणि ते सुद्धा टेक्निकल का महत्वाचं आहे, कारण आता समजा मला एखादा, जसं मी रमा स्टील सांगितलं, मला कळलं त्याचा सॅच्युरेशन पॉईंट आला आहे, तर मग मी ठेवून करू काय, आणि मला तोपर्यंत दुसरे घ्यायचे आहेत, आणि माझ्याकडे सध्या उत्पन्न नाही आहे, तर मी मग हे विकून दुसरा घेणार ना. नवीन गुंतवणूकदारांनी कशावर भर दिला पाहिजे जास्त? फंडामेंटल. कारण नवीन गुंतवणूकदार येतो, त्याचं प्रायमरी उत्पन्न आहे. आणि प्रत्येकाने मी आपल्याला निवृत्तीनंतर आपल्याला निवृत्ती वेतन मिळालं पाहिजे, आपल्या मुलांचं शिक्षणाचा खर्च काढता आला पाहिजे, आपल्या मुलांच्या लग्नाचा खर्च काढता आला पाहिजे, आपल्याला घर घेता आलं पाहिजे, आपल्याला गाडी घेता आली पाहिजे, आपल्याला दरवर्षी बाहेर जाता आलं पाहिजे फिरायला. हे सगळं आपण गुंतवणुकीतून बाहेर काढायचं. आणि पहिलं म्हणजे गुंतवणुकीचा श्री गणेशा करा. तरी फंडामेंटल अनालिसिस जर एखाद्या गुंतवणूकदाराला करायचं असेल तर त्याने कोणता अभ्यास केला पाहिजे? याचं एक उत्कृष्ट उदाहरणच देतो, कारण उदाहरणं दिलं की अनेकांना कळतं, नाही तर बघणाऱ्यांना पण झोप येऊ शकते. तर ITC एक उदाहरण. ITC मी 2019-20 म्हणजे मी ITC भक्त केव्हापासून आहे, कारण मी बघत होतो ITC ज्याला म्हणतो डेव्हलपमेंट, ITC कशी वाढते हे मी बघत होतो. ITC हे पूर्वी फक्त सिगरेट होतं, अनेकांना वाटायचंच, कारण आपण सरकार जाहिरात करते सिगरेट नका पिऊ, कमी प्या किंवा हे होतं वगैरे. पण ITC केव्हाच ठरवलेलं की आपल्याला भविष्य नाही आहे फक्त सिगरेटवर. तर ITC IT डिव्हिजन काढली आहे, ITC साबण आहेत, ITC वेफर्स आहेत, ITC नूडल्स आहेत, ITC पेपर बोर्ड्स बनवतं, असे अजून ITC हॉटेल. अनेकांना माहीत नाही की इंडियन हॉटेल्सनंतर ITC हे क्रमांक 2 आहे, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री ज्याला इंग्रजीत म्हणतात. हे लोकांना माहीतही नाही आहे. त्याच्यासाठी ॲन्युअल रिपोर्ट्स वाचणं, किंवा आता त्यांचे इंटरव्ह्यूज येतात, चेअरमनचे मीटिंग असते, त्याच्यात कंपनी प्रोजेक्शन्स देतं, हे सगळं वाचलं पाहिजे. आणि ही एकदा सवय लागली ना, मी प्रत्येकाला सांगू इच्छितो, वर्तमानपत्रातल्या त्याच त्याच बातम्या नका वाचू, राजकारण्यांच्या बातम्या नका वाचू, कारण आज ह्याच्या डोक्यावर निळी टोपी, उद्या त्याच्या डोक्यावर लाल टोपी, परवा काळी टोपी, हे काही गरज नाही. मराठी मालिका नका बघू, हिंदी मालिका नका बघू, सासू सुनेला मारते ही त्याला विष देते, हे काही गरज नाही आहे. कारण इथे पहिलं म्हणजे आपल्याला कळायला पाहिजे की आपल्याला पैसा हवा आहे. आता मी काही उदाहरणं देऊ शकतो. एअर इंडियामधल्या अनेकांना 55 झाल्यावर लक्षात येतं की बाबा मी गरज नाही घेतलं, आणि मग उरलेल्या 5 त्यांना बँका कर्ज देत नाही, काही देत नाही, आणि निवृत्त झाल्यावर तर घर सोडायचं असतं एअर इंडियाचं क्वार्टर्स. हे किती चुकीचं आहे. गुंतवणूक ही सुरुवातीपासूनच करायची असते. आणि मी तर माझ्या कार्यालयातल्या लोकांना काय सांगितलंय, समजा तुम्ही म्हणालात की तुम्ही 2000 दर महिन्याला गुंतवू शकता, तुम्ही असं समजायचं की तुम्हाला 100 पगार, म्हणजे समजा 20,000 पगार मिळाला, घरी नेताना 2000 वरच्या खिशातून चोरीला गेले. आता चोरीला गेले तर तुम्ही काहीच करू शकत नाही, ते पैसे तुम्ही गुंतवा ना. आणि आज आता मला माझ्या एका कार्यालयातल्या माणसाच्या बायकोनी मला विचारलं, सर तुम्ही तर लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट माझ्या नवऱ्यासाठी करताय,
20 वर्षानंतर भले आम्हाला 7 करोड मिळणार असतील, पण आज काय फायदा? मी एकच प्रश्न विचारला, आज तू एक वेळच जेवते का? नाही. तुला कमी जेवायला मिळते? नाही. सगळं मिळतं आहे ना, कोरोना होऊनसुद्धा तुम्हाला सगळा पैसा पगार मिळतो आहे. तुझ्या नवऱ्याच्या 50 वर्षानंतर जर त्याच्यात तेवढी काप ऐपत नसेल, मेहनत करण्याची तयारी नसेल, मग त्याला तेवढा पगार किंवा कोण देणार? तेव्हा तुम्हाला पैसा हवा आहे ना, आणि तेव्हाच आजारपण येतं, तेव्हाच मुलीचं लग्न ठरणार, तेव्हाच शिक्षण ठरणार. हे कधीच आपण विचार करत नाही. आपण कसं आज आज मला आज पाहिजे. अरे आज काय, पण उद्या येणारच असतो ना. आता तुम्ही स्त्रियांबद्दल सांगितलं तर बऱ्याच स्त्रिया आहेत त्या आपल्या नवऱ्यावर अवलंबून असतात, हे शेअर मार्केट वगैरे त्यांना बहुतेक गोष्टी नाही माहिती आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल? खूप चुकीचं आहे, खूप चुकीचं आहे. कारण स्त्रियांचं स्त्रियांकडे पैसा येतच असतो. माझी आई, मी टेबलवर पैसे ठेवून जायचो असं संध्याकाळी आल्यावर माझी आई माझ्या बहिणीला सांगायची, हे बघ सतीचे मी पैसे घेते, त्याला कळालं पण नाही. आत्ता ती आई नाही आहे मला. आत्ता माझ्या बहिणीने सांगितलं, सतीत आपली आई अशी हसत हसत तुझ्याकडून पैसे घ्यायची. म्हणजे स्त्रीकडे पैसा असतो, पण स्वतःसुद्धा शिकणं गरजेचं आहे. गुंतवणूक मी फक्त नवऱ्यावर अवलंबून आहे हे चुकीचं आहे. नवरा गेला तर, आता माझा एक मावस भावा मामे भावाचं घटना घडली, त्याला त्याच्यावर त्याच्या मुलीने हल्ला करावला आहे, कारण काहीतरी त्यांचे अंतर्गत प्रश्न. त्या मुलीने भाडोतली माणसं ठेवून तिच्या वडिलांवर हल्ला केला आहे, त्याच्या मेंदूला मार बसला आहे. ऑगस्टमध्ये हल्ला झाला आहे, तो अजूनही शुद्धीवर आहे, पण त्याला काही कळत नाही. आता त्याची सगळी गुंतवणूक अडकली आहे, कारण तो मला विचारूनच गुंतवणूक करत होता, पण आता त्याचा पासवर्ड कोणालाच माहीत नाही. हे किती चुकीचं आहे. स्त्रीला सगळं माहीत पाहिजे. आता समजा मी माझे इन्शुरन्स वगैरे सगळं आहे आणि माझ्या बायकोला काहीच माहीत नाही, आणि मी गेल्यावर मग तो पैसाच नाही मिळाला तिला, मग फायदा काय? स्त्रीला सगळं माहीत पाहिजे की नवरा काय करतोय, कुठे गुंतवणूक करतोय, हे सगळं माहीत पाहिजे. आणि तिलाही माहीत पाहिजे की ह्या गुंतवणुकीतून किती फायदा होऊ शकतो, चांगला फायदा होऊ शकतो का, हे सगळं स्त्रीला हवं आहे. कारण आज की नारी हम सबको भारी आहे, पण नारी कसं आहे, काही गोष्टीत मागे राहते, हे चुकीचं आहे ना. कारण उद्या तिला सगळं सांभाळायचं, जर नवरा चुकून गेला तर. मी असं म्हणत नाही की प्रत्येक नवरा जातो जगातून निघून, पण जर काही झालं तर. आणि सगळ्या आजच्या मुली साक्षर आहेत. आणि एक दुसरा प्रश्न, आता हा आयफोन तुझा आहे हा बघून मला पडलाय प्रश्न. आजच्या नवीन पिढीचं मी बघतो, माझ्या मुलाकडे पण आयफोन आहे. असे आता तुम्ही म्हणत असाल की मी खूप म्हातारे आहे, कारण मला आयफोनचं मला आयफोनमुळे माझ्यात असं काय, कारण मला कुठल्या आजीला दाखवायचं नाही की माझ्याकडे आयफोन आहे, आणि मला त्या आजीला पटवायचं नाही आहे की मला असं हायफाय. आमच्या घरी एकदा प्रकाश आमटे आलेले राहायला, म्हणजे ते कुठल्या तरी कार्यक्रमात आलेले. मी प्रकाश भाऊने म्हणतो, प्रकाश भाऊ तुमचा फोन किती साधा आहे, काय उत्तर द्यावं? अरे मला फक्त फोन घ्यायचा असतो आणि फोन करायचा असतो आणि एखादा ईमेल बघायचा असतो, व्हॉट्सअप करायचा असतो, किंवा लघु संदेश SMS घ्यायचा असतो. मी का खर्च करू? मी एक साधं उदाहरण देतो. आता समजा हा एक 80,000 फोन असेल, मी काय केलं असतं? म्हणजे मी तुला नावं ठेवत नाही आहे, मी त्या मेंटॅलिटीला, म्हणजे आता मराठीत पटकन शब्द नाही आठवत, पण मी काय केलं असतं, पहिल्या वर्षी 20,000 फोन घेतला असता. आज तुझ्याकडे पैसे आहे म्हणून तू 80,000 गुंतवले, मी ते 60,000 शेअर्समध्ये गुंतवले असते. पुढच्या वर्षी माझ्या गणिताप्रमाणे ते 60,000 120,000 झाले असते, मी ते विकले असते, त्यातले 60,000 काढून घेतले असते, घेतलं असतं ना आयफोन. दोन्ही कामं झाली ना. एक वर्ष तू आयफोन वापरला नाही तर काही फरक पडणार नाही. म्हणजे तू वाईट वाटून घेऊ नको. मी आजच्या तरुण पिढीचं बघतोय, त्यांना आयफोनशिवाय चालत नाही, नायकीच्या बुटांशिवाय चालत नाही. जीन्स कुठली पाहिजे तर 4,000 रुपयाची पाहिजे मला, लिवाईज. अरे त्याने काय फरक पडणार आहे. शर्ट कुठला पाहिजे मला, 5,000 खाली शर्ट नकोय. अरे मी 800 रुपयाचा शर्ट घालतोय, मला काय फरक पडतोय. शॅम्पू कुठला पाहिजे तर 400 रुपयाचा. आधी आपल्या गरजा काय आहेत आणि भविष्य आधीच आपण हे पुढचे भविष्यासाठी आपण आत्ताच तजवीज केली पाहिजे आणि आत्ताच घ्या शेअर मार्केटमध्ये, आत्ताच शिरा. कारण भारत जेवढ्या वेगाने वाढतोय ना, हे लोकांना माहीत नाही.
आणि तुम्ही विरोधी पक्ष भारताविषयी किंवा मोदींविषयी काय बोलते हे अजिबात लक्ष देऊ नका. विरोधी पक्ष भारतातले राजकारणी विरोधी पक्ष हे फक्त फक्त नावं ठेवायला बसलेले आहेत. पण भारताची काय प्रगती होत चालली आहे, साधा शेअर मार्केट इंडेक्स दाखवत आहे. काल ऑल टाईम हाय होता निफ्टी 50, आजसुद्धा ऑल टाईम हाय. आणि पुढे 10 वर्षांनी भारत कुठे असेल शेअर मार्केट तुम्हाला अंदाजच नाही आहे, तुम्हाला इमॅजिनेशनच नाही आहे. आत्ताच गुंतवणूक करा, म्हणजे बेटर लेट देन नेवर असा एक शब्द आहे, बेटर लेट देन नेवर पण नाही, आजच आजच करा. खरं तर कालच करायला पाहिजे होतं, आजच करा. म्हणजे नवयुवकांना पण विनंती, भले तुम आणि तुम्हाला तर चांगला पगार मिळतो, 1-1 लाख 2-2 लाख गुंतवा ना, 5-10% गुंतवा. नाही कळत, नाही कळत तर विचारा. माझ्यासारखे काही जण आहेत जे बिचारे आनंदाने नवीन पिढीला किंवा मराठी माणसाला वर आणण्याचा प्रयत्न करत आहेत. मला एक विचारायचं होतं की नवीन गुंतवणूकदाराने किती रुपयापासून सुरुवात केली पाहिजे? 500 रुपये, 1000 रुपये, 1500 रुपये, कुठल्याही कार्यालयातल्या पिऊन सुद्धा त्याने सुद्धा गुंतवणूक करायला पाहिजे. भले त्याचा पगार कमी असेल, कमी कर ना गुंतवणूक, पण कर. टेक्निकल अनालिसिस मध्ये तुम्ही कोणत्या इंडिकेटर्स वर जास्त डिपेंड असता? मी फार कमी आहे, कारण टेक्निकल अनालिसिस हे मी बघितले, हे जे ऑप्शन्स आणि फ्युचर्स किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंग करतात हे त्याच्यासाठी महत्त्वाचे आहेत. पण मी एक इथे टेक्निकल अनालिसिसचं एक सांगतो. आता ज्या दिवशी पॉलीकॅप पडला, तुमचं एकही इंडिकेटर सांगत नव्हता की उद्या पॉलीकॅप पडणार आहे, कारण आयटीने धाड घातली तेव्हा त्या इंडिकेटरवाल्यांना नव्हतं सांगितलं की आता तुम्ही इंडिकेशन द्या की पॉलीकॅप पडणार आहे. आणि ती फक्त धाड घातली तर मार्केटमध्ये असे पण ऑपरेटर्स आहेत, बेअर ऑपरेटर्स, जे मारा करतात, विकायचं विकतात, म्हणजे सामान्य नागरिक घाबरून विकतो. आणि उलट मी बऱ्यापैकी सगळ्यांना सांगितलेलं विकू नका, आणि सुदैवाने सगळ्यांनी माझं ऐकलं, आणि मी तर पुढचं सांगितलेलं उलट घ्या, तर लोकांनी घेतले. आत्ता लोकांना तेव्हा काहीतरी 3,300 का 3,500 खाली आलेला, आज मला आठवत नाही, पण आज 4,700 असेल. साधा तेव्हासुद्धा एखादी घेतला असेल तर आज त्याला 1,000 रुपये फायदा आहे. कोण देतं एवढा फायदा? उलट मी तर नेहमी म्हणत असतो, मला मार्केट खाली आल्यावर मी तर खूप खुश असतो, जगातला खुश प्राणी मी असतो. आणि जेव्हा मार्केट एकदम वर जातं मला खूप भीती वाटते, कारण मी घेऊच शकत नाही ना एवढ्या मोठ्या भावाला, एवढ्या मोठ्या दरात मी शेअर घेऊच शकत नाही. तुम्ही इतक्या वर्ष करते, तुम्हाला कधी नुकसान झालंय का अशी एखादी आठवण तुम्ही सांगू शकता? त्यातून तुम्ही काय शिकला? झालंय नुकसान, म्हणजे उदाहरणार्थ SR ग्रुप, म्हणजे काय झालेलं, मी लक्षच दिलं नव्हतं अशा शेअर्सकडे. म्हणजे हे एक मला कळलं की गुंतवणूक करून लक्ष न देणं ही सुद्धा एक चूक आहे. वाचा ना, आता उदाहरणार्थ किंगफिशर किंवा व्हिडिओकॉन सगळ्यांना माहीत होतं की हा, किंवा जेट एअरवेज. आता जेट एअरवेज 750-800 मला जे आठवते 850 गेलेला, पण मी वाचत होतो की हा नरेश गोयल काहीतरी करतोय लफडी, तेव्हाच विकायला हवा होता, पण अनेकांनी विकला नाही. विकला नाही तर त्यांनाच नुकसान झालं ना. तुम्ही स्टॉक्स खरेदी केले त्यानंतर तुम्हाला फायदा झालेला अशा टॉप 3 कंपन्या कोणत्या? MRF, रमा स्टील, रत्नमणी मेटल्स, अनेक आहेत, अनेक कंपन्या आहेत. आणि आता तर गेल्या 3 वर्षात मला फायदाच फायदा होत चालला आहे, कारण मी अगदी सिलेक्टेड घेतोय. स्टॉक मार्केटमध्ये कंपाउंडिंग इंटरेस्ट ज्याला म्हणतात, ज्याला आपण चक्रवाढ व्याज म्हणतो, ती कन्सेप्ट नक्की काय आहे? म्हणजे लोकांना त्याबद्दल माहीत नाही आहे, तुम्ही काय सांगा? हां, त्याला कंपाउंडिंग इंटरेस्ट नाही आहे. कंपाउंडिंग इंटरेस्ट हा शब्द बँकेत वापरतात. थोडक्यात सांगतो, कंपाउंडिंग इंटरेस्टचा पण अर्थ सांगतो. म्हणजे आता मी समजा 1 वर्षासाठी गुंतवणूक केली, 100 रुपयाचे माझे 106 झाले, तर मग मी काय करतो, त्या 106 परत पुढच्या 1 वर्षासाठी ठेवतो. म्हणजे मी तो इंटरेस्ट काढून घेत नाही, त्याला कंपाउंडिंग इंटरेस्ट म्हणतात. पण शेअर मार्केटमध्ये तो शब्द असा आहे, कंपाउंडिंग इफेक्ट हा शब्द आहे. कंपाउंडिंग इफेक्ट म्हणजे आता समजा मी साधं उदाहरण, माझ्याकडे बजाज फायनान्स होते, माझ्याकडे बजाज फायनान्सचे फक्त 5 शेअर्स होते. त्याच्यानंतर बजाज फायनान्सनी स्प्लिट केलं आणि बोनस दिला, 5-चे माझे 10 झाले, 10-चे
20 झाले, त्याच्यानंतर तो परत वाढत गेला आणि तो मूळ किमतीला परत आलाय. त्याच्यानंतर मला जो डिव्हिडंड मिळतो वगैरे वगैरे किंवा बोनस स्प्लिट डीमर्ज वगैरे हे करून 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 शेवटी माझ्या 5 बजाज फायनान्स आणि मी समजा माझी गुंतवणूक नव्हतीच बजाज फायनान्समध्ये. मला बजाजमुळे डीमर्ज झाल्यावर मला फुकटात मिळालेले बजाज फायनान्स. हा सगळा कंपाऊंडिंग इफेक्ट आहे. म्हणजे माझी फक्त बजाज ऑटोमधली गुंतवणूक, माझ्याकडे फक्त 15 शेअर्स होते बजाज ऑटोचे. त्याच्यामुळे मला बजाज होल्डिंग मिळाले, बजाज फिन्स मिळाले, बजाज फायनान्स मिळाले, बजाज फायनान्स आणि बजाज शाखा आहेत, बजाज फायनान्स आणि बजाज फिन्सनी परत बोनस आणि हे दिलं, हे सगळं. त्याच्यामुळे मी पण आत्ता असे शेअर्स शोधत असतो की जे उद्या बोनस देऊ शकतात आणि डीमर्ज वगैरे होऊ शकतात किंवा स्टॉक स्प्लिट होऊ शकतं. आता उत्कृष्ट उदाहरण म्हणजे अवांटेल लिमिटेडनी आत्ता 2 बोनस दिला, स्टॉक स्प्लिट केलाय आणि तो आम्हाला उशिरा कळाला, म्हणजे मी उशिरा पकडला. किंवा न्यू एज सॉफ्टवेअर हा पण मला उशिरा माझ्यातून पकडला गेला, पण मी 1100 पकडलेला तरी मला आता खूप चांगला फायदा झाला. स्टॉक मार्केटपेक्षा जास्त फायदा देणारा कोणता पर्याय किंवा जास्त रिटर्न देणारा पर्याय उपलब्ध आहे का? दोनच पर्याय आहेत. एक तर म्हणजे लग्न करण्याच्या आधी सासऱ्यांची संपत्ती बघावी, सासऱ्यांची बँक बॅलन्स बघावी आणि त्यांना एकुलती एक मुलगी हे बघावं. आणि दुसरं म्हणजे एखाद्या श्रीमंत माणसाला आपण दत्तक जावं, उदाहरणार्थ रतन टाटा वगैरे. दुसरं कुठलं नाहीच आहे. आणि पहिलं म्हणजे लोकांचं ऐकून तुम्ही काही करू नका. पैसा तुमचा आहे, तुम्ही आधी थोडंसं शिका ना. आणि प्रत्येक आता मी बघतो एखाद्याला जागा घ्यायची असेल तर तो जाऊन बघतो की नाही जागा, त्याला हवं तसं स्वयंपाकघर आहे का, त्याला हवं तसं खिडक्या आहेत का, त्याला उजेड आहे का, पार्किंग आहे का, हे बघतो ना. पण तसं इथे गुंतवणूक करताना थोडंसं बघा ना. आणि माझ्यासारखे मूर्ख माणसं आहेत समजवायला सांगायला, कारण प्रत्येकालाच ज्ञान नसतं. मी ज्ञान द्यायला बसलो आहे ना, कारण माझ्या डोक्यात काय पूर्वीचे जसं गुरु शिष्य परंपरा होती, म्हणजे गुरु जाताना ज्ञान देऊन जायचा, हे तसंच मला वाटतंय. कारण मला एकदा हृदयविकाराचा झटका येऊन गेलाय तेव्हाच माझ्या लक्षात आलेलं की आपण लोक दुसऱ्याला आपलं ज्ञान देऊन जावं. मी भले माझा पैसा मुलाला सोडून जाईन, माझी संपत्ती सोडून जाईन, पण हे ज्ञान देणं गरजेचं आहे. कारण त्याला आयतं दिल्यावर तो नालायक ठरेल, तो आयतं काही मिळालं तर. पण जे मी त्याला ज्ञान देईन त्याने तो पुढे स्वावलंबी होईल, त्याच्यासाठी हे मला फार महत्त्वाचं आहे. तर प्रत्येकाने स्वतः शिकणं गरजेचं आहे. ज्यांना स्टॉक मार्केट रिस्क वाटतं किंवा नवीन गुंतवणूकदार जे आहेत ज्यांना हे रिस्क वाटतं, त्यांनी रिस्क मॅनेजमेंट कशी करावी? साधं बँकेत आणि ह्याच्यात. पण मग महागाई, तुम्ही महागाईला कसं तोंड देणार? आणि आता त्याच्यातसुद्धा असं आहे, आता उदाहरणार्थ म्युच्युअल फंडची एकच स्कीम नसते. कारण म्युच्युअल फंड 400 स्कीम्स काढतात, म्हणजे स्मॉल कॅप फंड, मिड कॅप फंड, हा फंड, तो फंड, तो फंड, तो फंड. पण त्याची पण तुम्हाला माहिती पाहिजे, कारण त्याच्यात किती टक्के ते स्मॉल कॅपमध्ये टाकणार आहेत, किती टक्के लार्ज कॅपमध्ये टाकणार आहेत, किती टक्के गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये टाकणार आहेत. आणि तुम्ही प्रत्येकाचं NAV बघा ना, कोणाचाही NAV एवढा मोठा नाही आहे. कारण त्यांनासुद्धा मर्यादा आहेत, सेबीनी मर्यादा दिल्या आहेत त्यांना की 100% ते स्मॉल कॅपमध्ये नाही टाकू शकत. आता जसं गेले 1.5 वर्ष स्मॉल कॅप जबरदस्त देत आहेत आता, तर ते नाही करू शकत. तसं नोकरी आणि व्यवसाय करणारे बहुतेक लोक जे असतात त्यांना हे करायला वेळ मिळत नाही, स्टॉक मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला वेळ मिळत नाही किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही, तर त्यांना ही माहिती किंवा त्यांनी हा अभ्यास कुठून करायला हवा? आता मी एक याचं छान उदाहरण आहे. आमच्या ठाण्याचे एक अतिशय चांगले आमदार आहेत, आमदार संजय केळकर. मला एकदा वाहतूक पोलिसांना फरार द्यायचा होता आणि माझी चूक होती, मी उद्या दिवाळीची पहिली पहाट आहे, रात्री त्यांना विचारलं मी की केळकर साहेब मला तुमच्या हस्ते फरार द्यायचे आहे. तर म्हणे किती उशीर झाला रे तू सांगायला. म्हटलं ठीक आहे ना सर, येऊ शकला तर आनंद आहे. ठीक आहे, तुला कितीला पाहिजे? मी म्हटलं 6. ते म्हणे 6 नाही जमणार, कारण मला अनेक पहाटेच
च्या कार्यक्रमाला जायचं आहे, मी 8:30 येतो. 8:30 आले, कार्यक्रम संपल्यावर मी त्यांना फक्त विचारलं, सर तुम्ही कसा वेळ काढता? ते म्हणे, हे बघ एक लक्षात ठेव, जो व्यस्त माणूस असतो ना तोच वेळ काढू शकतो, जो व्यस्त नसतो ना त्याच्याकडे एवढी कारणं असतात की मला वेळच नाही आहे. त्याच्यावरून मी शिकलो. आता मी सुद्धा अतिशय व्यस्त आहे, माझा स्वतःचा व्यवसाय बघणं, त्याच्यानंतरही कारण ही मला आवड आहे ना. आता मी बघितलं कितीतरी जण दर आठवड्याला मित्रांबरोबर दारू पितात, अनेक व्यसनं आहेत. काही जण तर नाही, मग वीक में 2-3 नया पिक्चर देखा नाही तर मेरे को कैसा तो होते. मग हम द एव्हरी सॅटरडे हॉटेलिंग को जाते हैं. अरे मग ते करण्यापेक्षा हे करा ना. तुम्ही एकूण किती वेळ देता या सगळ्याला? तसं बघायला गेलं तर 24 तास, कारण माझ्या डोक्यात झोपेतसुद्धा हेच असतं, कारण काही ना काही वाचलेलं असतं. मी ॲव्हेंटेलला, मला रात्री 9 मी हिमालयात एका जंगलात गेलेलो फिरायला, 9 माझ्या वाचनात आलं ॲव्हेंटेल. मी 2 झोपमोड झाली, माहीत नाही, 2 मी मोबाईल उचलून सगळा अभ्यास केला आणि सकाळी 9 सगळ्यांना कळवलं ॲव्हेंटेल घ्या म्हणून. ज्यांनी घेतला त्यांना जबरदस्त फायदा झाला, ज्यांनी उगीचच काही प्रश्न विचारत बसले त्यांना नुकसान झालं, कारण त्यांनी ते वेळेत घेतला नाही. तुमच्या बोलण्यातून असं ऐकलं की तुम्ही खूप अभ्यास केला याबद्दल, तर तुम्ही ही माहिती कशी मिळवता? आता गुगलनी एक बहुतेक त्यांच्याकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे हे मी बघितलं. गुगलवर आपण सर्च करताना, आता समजा मी एखाद्या गोष्टीविषयी 2-4 वेळेला सर्च केलं ना तर ते त्याच प्रकारची माहिती पाठवतं, तर त्याचा मला खूप फायदा होत झाला. असंच मी एकदा, माझी मामे बहीण तिचा नवरा वारला होता, तर मी फलटणच्या इथून येत होतो, रात्र झालेली, टॅक्सीने गेलेलो, तर वाचता वाचता मला ज्योती स्ट्रक्चर्स दिसला. ज्योती स्ट्रक्चर्स मला माहीत होती कंपनी, पण मला हे माहीत होतं की 1.5 वर्षापूर्वी ती खूप नुकसानीत गेली आणि तिच्या प्रमोटर्सनी घफले केले आहेत. पण मी मला 1 महिन्यापासून मी बघत होतो की हा रोज 52 खायला चाललं आहे. मग मी वाचण्यात आलं की 5-10 की इन्व्हेस्टर्स त्यांनी त्यात गुंतवणूक केली 500 करोड. मग मी सगळी माहिती काढली, माझ्या मित्राला फोन केला जो ज्योती स्ट्रक्चर्समध्ये होता, आणि दुसऱ्या दिवशीपासून घ्यायला सुरू केली. फक्त 3 महिन्यात तो दुप्पट झाला आहे. यामध्ये टार्गेट कसं सेट करावं? जसं बहुतेक लोक फिक्स टार्गेट्स सेट करतात, जसं 10%, 15% स्टॉक प्राईजवर दुसऱ्या म्हणजे प्रॉफिट बुक करतात आणि नंतर क्वांटिटी विकून दुसऱ्या स्क्रिप्टमध्ये इन्व्हेस्ट करतात, तर ह्यांना तुम्ही काय सांगाल? नाही, मग ते त्या त्या व्यक्तीने, तुम्ही नेमकं काय करा, त्या त्या व्यक्तीने करावं. आता मी MRFचं टार्गेट माझं नाहीच आहे, कारण MRFचं फ्लोटिंग स्टॉक कमी आहे. एक तर स्वतःचं 4 करोड फक्त इक्विटी आहे, त्यातलं 42-44% प्रमोटरकडे आहे, किंवा आता दुसरं बेनारस हॉटेल 62% इंडियन हॉटेलकडे आहे, काही FIIचकडे, काही DIIचकडे, पब्लिककडे अतिशय कमी आहे. तर त्याचं मी टार्गेटच देऊ शकत नाही, आणि अनेकांचं नाही. आता उदाहरणार्थ मी हा विकला मध्ये रमा स्टील, मी बघितलं मला 100% मिळालं, बास झालं, मला बास झालं आणि मला पैशाची गरज होती, मी विकून दुसरा घेतला. कारण ते शेवटी स्वतःने ठरवायचं की आत्ता तुझी गरज काय आहे. हा प्रश्न थोडा इंटरेस्टिंग आहे की मी खूप वेळा मी स्वतःही ऐकलं आणि खूप जण सांगतात की 6,500 रुपये दर महिना गुंतवले तर 15 वर्षानंतर चक्रवाढ व्याजानंतर जे रिटर्न्स मिळतात ते 1 कोटी असतात आणि आपण इन्व्हेस्ट करतो मिनिमम 11,70,000 वगैरे. तर त्याच्यावर तुमचं मत काय? हे नक्की असं होतं चक्रवाढ व्याजाप्रमाणे 1 कोटी मिळतात की नाही? किती? 6,000 दर महिन्याला 6,500 गुंतवले आणि किती? 15 वर्षासाठी. अच्छा, आत्ता जर तुला आठवत असेल तर आपण सकाळीच, मी तुला समजून सांगितलं. मग मी तर असं, मला दर समजा माझी नाही आहे पण दरमहा 6,500 गुंतवायची, मी तर तुला दाखवून दिलं आहे की मी फक्त एकदाच वर्षाला 6,000 गुंतवणार. हा पण ते मी अभ्यास केलेलं शेअर किंवा शेअर्समध्ये 6,000, मी परत सांगतो,
वर्षातून एकदा गुंतवणार 6,000, 20 वर्षाने ते 46 लाख एकदा. तर हे तर शक्यच आहे, कारण तू दर महिन्याला 6,000-6,500 म्हणजे तुझ्या वर्षाला 70-80 हजार होतात. तू किती वर्ष गुंतवणार? 15 वर्ष. म्हणजे तू जर 11 लाख गुंतवल्यावर 1 करोड सगळं शक्य. पण त्याच्यात रिटर्न्स, जे पर्सेंटेज ऑफ रिटर्न्स हे एकदम कमी आहेत. पण मी जे सांगितले त्याच्यात तो कंपाऊंडिंग इफेक्ट आहे. मी वर्षातून एकदाच गुंतवले 6,000 आणि 20 वर्षांनी 46 लाख. मी माझ्या कार्यालयातल्या लोकांना प्रॉव्हिडंट फंड आणि ग्रॅच्युटी आम्ही नाही देऊ शकत. आम्हाला ते नाही आहे, म्हणजे आम्ही द्यायचं असा नाही आहे तो नियम. पण तरी मी स्वतः केलं आहे हे असं. एवढं निवृत्त झालं कोणी देत नाही. लोक बहुतेक ग्रॅच्युटी पेन्शनवरच अवलंबून असतात. पण ते नाही मिळत खाजगी याच्यात, नाही मिळत प्रायव्हेट सेक्टरमध्ये, आणि आता शासकीय नोकऱ्या मिळत नाहीत. ते शक्य आहे, पण का गुंतव? 11 लाख गुंतवून जर 1 करोड कमवायचे असेल मग काय फायदा आहे? हे बहुतेक इन्फ्लुएन्सर जे आहेत जे सोशल मीडियावर सांगतात तेच खरं आहे. पण फायदा काय? माझं कसं आहे ना, कमीत कमी गुंतवणूक आणि जास्तीत जास्त नफा हे माझं आहे. आणि सगळं योग्य, याच्यात नुकसान काही नाही आहे, ज्याच्यात धोका नाही. कारण मी अभ्यास करून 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 शेवटी मला कधीतरी वाटतं माझा मेंदू 5 मिनटं बाहेर येऊन बसेल. हे बॉस खूप झालं, तू खूप मला त्रास दिला. कारण इथे मी जेव्हा दुसऱ्यांना पण सुचवायचा विचार करतो, दुसऱ्याला मार्गदर्शन करतो, तेव्हा मला आधी खूप अभ्यास करावा लागतो आणि माझा पण घामाचा पैसा आहे. जे लोक स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक नाही करत त्यांना तुम्ही काय सांगाल? मी एक आत्ता इंग्रजीमध्ये एक वाक्य सांगतो अनेकांना, टू अर्न लेस प्रॉफिट फ्रॉम युअर इन्व्हेस्टमेंट इज अ हॉरिबल क्राईम. म्हणजे अगदी खून करण्यापेक्षा सगळ्यात मोठा तो गुन्हा आहे. म्हणजे हाच जर तू पैसा तू म्हणत असेल नाही मी FD मध्ये खुश आहे, मी रिकरिंग डिपॉझिट पोस्टात खुश आहे, हा मोठा गुन्हा करतोय. ती व्यक्ती मोठा गुन्हा करते, कारण तिकडे शेअर मार्केटमध्ये अतिशय चांगला परतावा मिळू शकतो, ज्याला रिटर्न्स म्हणतात. आणि परत सांगतो, भारत आत्ताशी भारताची सुरुवात झालेली आहे वर जाण्याची. याच्यात कोणी असं म्हणू नका मी मोदी भक्त आहे. मी मोदी भक्त नाही आहे. मी जी भारताची ग्रोथ दिसते ना, ती सगळ्यांना दिसते, विरोधकांना पण दिसते. पण भारतातले विरोधक हे फक्त विरोध करतात. ही साधी गोष्ट आहे. एवढे दिवस जे शासकीय आस्थापना होती, किंवा ज्याला आपण म्हणतो उदाहरणार्थ HAL ONGC वगैरे, PSU होते, हे PSU सगळे रडत होते, सगळे झोपलेले. आणि आता हे PSU एवढ्या वेगाने वर चालत, म्हणजे मोदींनी खरोखर योग्य काम केलं आहे. लोकांना आश्चर्य वाटते की आपण आयफोन भारतात बनवतो. माझा मोटोरोला मेड इन इंडिया आहे. म्हणजे पूर्वी आपल्याला आयफोन म्हणजे अमेरिकेहून किंवा दुबईहून आणावा लागायचा, आता भारतातच बनतो आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक माझगाव डॉक, HAL BHEL अशा अनेक गोष्टी आहेत. तर हीच योग्य वेळ आहे. बँकांना का आपण मोठं करायचं? बँकेत जर 6% ठेवायचं आणि बँक तोच पैसा 11% लोकांना देणार, बँकेला का मोठं करायचं? आता तू तुझा पैसा बँकेत देणार असेल तर बँक तुला ओला उबेर पाठवेल, या तुम्ही FD ठेवते. कारण तुम्ही खूप कमी लोकांपैकी आहात की जे कमी व्याज घेण्याची नाही, रिस्क घेणं हा अतिशय चुकीचं आहे. रिस्क नको असेल तर लग्नही करायचं नाही. लग्न केलं असेल तर मुलं होऊ द्यायची नाहीत. मुलं झाली तरी त्यांना शिकवायचं नाही, कारण ते पास होतील की नापास होतील, त्यांना नोकरी मिळेल की नाही मिळेल. गाडी घ्यायची नाही, अपघात होईल, सगळ्याच रिस्क आहेत. जेवण नाही बनवायचं, मीठ कमी पडलं, काही करायचं नाही. शांतपणे हिमालयात जायचं आणि शांतपणे बसायचं. तिथे म्हणाल बर्फ आला तर मला एक जाणून घ्यायला आवडेल की सक्सेसफुल लोक जे आहेत ते ह्यासोबतच गोल्ड, सिल्वर, आता गोल्ड आपण ऑनलाईन पण विकत घेऊ शकतो, सो प्रॉपर्टी ह्या सगळ्यावर जास्त त्यावरही भर देतात. तर तुम्ही स्टॉक मार्केटला घेऊन म्हणजे इतकं कॉन्फिडंट कधी झालात? हा प्रश्न अतिशय चांगला आहे. कोरोना काळात तू विचार कर, आता तुझ्याकडे समजा 2 BHK घर आहे आणि तुला 50 लाख हवे आहेत, पण मी शेअर्समध्ये
मी एक MRF विकून मला 1 लाख मिळत होते जर माझी गरज असेल तर. तेव्हा तू सोनंही विकू शकत नव्हती, तेव्हा घरही विकू शकत नव्हती, कारण घर हा बघायला येणार कधी, मग तू ॲग्रीमेंट कधी करणार, हा बँकेचं कर्ज कधी काढणार. तुमच्या अनुभवानुसार इंटरनॅशनल मार्केट कसं चालतं आणि याचा आपल्या BSC आणि NSC कसा प्रभाव पडतो? आता सध्या कमी पडायला लागलाय, कारण अमेरिकेत जरी काही त्यांचा नोकरी मिळण्याचा रेट ज्याला अनएम्प्लॉयमेंट रेट वगैरे कमी झाला, तरी आजकाल आपल्यावर एवढा फरक पडत नाही आहे. कारण माझ्या मते भारतीय इन्व्हेस्टर आता अतिशय मॅच्युअर झालेला आहे. पूर्वी तर खूप व्हायचं, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष काल 4 वेळा शिंकले म्हटलं की आपला इंडेक्स कमी व्हायचा, तसं नाही होतं आता. आणि पूर्वी कसं व्हायचं, FIIs विकायला सुरू केले म्हणजे डिसेंबरला FIIs विकायचे तर आपल्याकडे मार्केट कोसळायचं. आता कसं झालं आहे, आता दर महिन्याला तर मी विसरलो किती, 15 लाख का 1.5 करोड लोक डीमॅट अकाउंट उघडत आहेत. एक मला आकडा चुकीचा असेल पण एवढे लोक शेअर मार्केटमध्ये यायला लागलेत, तेवढेच लोक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायला लागलेत. आता म्युच्युअल फंडमध्ये पण गुंतवणूक केल्यावर म्युच्युअल फंडला पण शेअर मार्केटमध्ये यावंच लागणार. आता कसं झालं आहे, आता डिमांड खूप वाढलं आणि सप्लाय कमी झालं आहे, म्हणजे FIIsनी विकले तरी काही फरक पडत नाही, उलट भारतीय खुश असतात. तू विकून जा बाबा, आम्हाला तरी शेअर्स घ्यायला मिळतील. आपली शेअर मार्केट हा अतिशय मॅच्युअर झालेला आहे. इंटरनॅशनल मार्केटचा आपल्या इंडियन मार्केट कमी व्हायला लागला, आता प्रभाव कमी व्हायला लागलाय. आता तिकडे युरोपमध्ये काही महिन्यांपूर्वी रिसेशन होतं, आता जपानमध्ये काहीतरी अडचणी आल्यात, किंवा मध्ये आता रेड सीला मध्ये अडचणी होत्या, कुठं आपल्यावर काय फरक पडलाय? कालही मार्केट वर गेले, आजही वर चाललंय. पण लोकांना कसं आहे, असंच पाहिजे असतं त्यांना, असं नाही आहे. शेअर मार्केट हे असं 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 असतं आणि खाली येणं हे गरजेचं आहे, त्याला हेल्दी मार्केट म्हणतात. खाली आल्यावरच वर जायला मिळणार आहे. तुला घसरगुंडीवरून खाली येण्यासाठी आधी वर जावं लागतं. आणि तू वर का जातो, जाते घसरगुंडीवर, कारण तुला खाली आल्यावर पण मजा असते. म्हणजे उलट जे खाली आल्यावर ज्यांना मजा वाटते ना, तेच वर जातात. म्हणजे लोकांना फक्त वर वर वर, अरे वर गेलं तुम्ही खाली तरी जमिनीवर तरी यायला पाहिजे ना. बहुतेक जण जे खाली गेलं मार्केट की नंतर इन्व्हेस्टमेंट करणंच बंद करतात. हो, अतिशय चुकीचं आहे, अतिशय चुकीचं. म्हणजे काय, उद्या बायकोशी भांडणं झालं की तुम्ही लगेच घटस्फोट देणार का? अशा किती बायकांशी लग्न करणार? मग हे म्हणजे घटस्फोट पटपट पटपट द्यायचा नसतो, प्रत्येकाने सामावून घ्यायचं असतं. आणि उलट खाली आल्यावर उलट आनंद साजरे करा. मी तर सांगतो, खाली येणं हे अतिशय आणि हेल्दी म्हणतात ज्याला, हेल्दी कंडिशन आहे मार्केट कंडिशन आपली. आजकाल तुम्हाला माहित असेल की इन्फ्लुएन्सर लोक विविध माध्यमातून स्टॉक मार्केटबद्दल माहिती लोकांपर्यंत पोहोचवतात, तर ह्यावर तुमचं मत काय? कारण खूप इन्फ्लुएन्सर असेही असतात जे चुकीची माहिती देतात आणि लोक त्याला त्या माहितीला गुंडाळले जातात किंवा त्यांचं ऐकून इन्व्हेस्टमेंट करतात. खरं तर त्यांना इन्फ्लुएन्सर म्हणणं चुकीचं आहे, कारण जे युट्यूबर्स आहेत ना, ते त्यांना उत्पन्न मिळवण्यासाठी करतात आणि त्याशी सनसनाटी करण्याचाच प्रयत्न करतात. मी साधं उदाहरण, कारण माझा पॉलीकॅब हा लाडका शेअर आहे, पॉलीकॅबवर इन्कम टॅक्सची धाड आल्यावर काय लोकांनी मारा केलेला युट्यूबवर, अरे बापरे अब कितना जाएगा, अब 1700 जाएगा, 1800 जाएगा, काही गरज, काही शक्य नव्हतं. कारण मला फंडामेंटली माहिती आहे पॉलीकॅब किती चांगली कंपनी आणि इन्कम टॅक्सचं धाड पडली हे काही नवीन नाही आहे. आता मला जर मी गाडी चालवताना एखाद्या पोलिसाने मला थांबवलं, बाबा तुझं POC दाखव, तुझं काय ते इन्शुरन्स आहे का दाखव, काय चुकलं त्याचं? आणि इन्शुरन्स नसेल तर तो दंड करणारच. जर काही चुका झाल्या असतील त्यांच्याकडून तर दंड करायला पाहिजे. कोणीतरी सेल्स टॅक्स भरताना किंवा GST भरताना जर पकडला गेला तर त्याला दंड होणारच. म्हणून कंपनीवर काहीही फरक पडत नाही. आता श्री सिमेंटवर पण झालेलं, उगीचा शेअर कोसळवलेला, काय गरज होती? तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते, नाही तर श्री सिमेंट हा घेण्यासारखा शेअर होता. स्टॉक मार्केटमध्ये बरेच लोक फ्रॉड पण करतात स्टॉक मार्केटच्या नावाखाली, त्यासाठी तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना? नाही, फ्रॉड करतात म्हणजे आता एक वाचतो ना मी, सोलापूरला ह्या माणसाने लोकांकडून पैसे घेतले की मी तुमचं शेअर मार्केटमध्ये टाकतो, पण स्वतःचा पैसा दुसऱ्याला का द्यायचा? तुम्ही स्वतः करा ना, दुसऱ्याच्या हातात तुम्ही गेला तो काही करू शकतो ना, मग दुसऱ्याला का देता? आपण स्वतः तेवढे
आहोत आणि आपलं शिक्षण आहे, मराठी माणसाचं शिक्षण खूप आहे, उच्च शिक्षित आहे. कोविडमध्ये मराठी माणसांनी भाजी का विकली? आधीच त्याने गुंतवणूक का नव्हती केली? उच्च शिक्षित आहे मराठी माणूस. पण मला आईबाबांनी शिकवलं. आईबाबा सगळं शिकवतात का? माझ्या आईबाबांना माहिती नव्हतं हा कुठल्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग करतोय, कुठलं करतोय तेही माहीत नव्हतं, डिग्री करतो का डिप्लोमा करतो माहीत नव्हतं. आपणच, माझ्या भावानी पण स्वतःहून सुरू केलं, माझं बघून नाही सुरू केलं. कौतुक वाटतं मला माझ्या भावाचं, माझा भातचा कौतुक वाटतं, माझ्यापेक्षा लहान असून सगळं स्वतः सुरू केलं. आता आम्ही पण एक दोघं एकमेकांचे सल्ले घेतो. तुम्ही तुमची यानंतरची स्टेप काय आहे आणि तुम्ही किती रुपयाचं पोर्टफोलिओ बिल्ड करायचं टार्गेट? नाही, माझं तर मी सगळ्यांना सांगतो, माझं 2031 माझ्याकडे 10 करोडचं टार्गेट आहे. माझा पोर्टफोलिओ 10 करोडचा पाहिजे. आणि हे बघून माझ्या अनेक मित्रांनी सांगितले, असा शाळेत कसं हातवर करायचे ना, कोणाला यायचं सहलीला, सगळ्यांनी हातवर केले, आमचा पण 10 करोडचा पाहिजे. अक्षरशः असं लोकांनी केलं की मला मदत कर. तुम्ही मगाशी म्हटलात की तुम्ही आता एक एक्झाम देणार आहात, तर ते तुम्ही कधी करणार आहात? कारण सेबीकडून अधिकृत लायसन्स किंवा सर्टिफिकेशन घेऊन हे तुम्ही मिशन पुढे घेऊन जायचा विचार केला? हो, पण माझा आताचा जी चळवळ किंवा ज्याला मिशन म्हणतो त्यात मी कोणाला असं रेकमेंड किंवा फोर्स नाही करत आहे. आणि मी त्याच्या ते सांगितल्यावर पैसा घेत नाही आहे. मी फक्त आता समजा तुझं वय 5 आहे तर मी तुला बालवाडीत घालतो, नाही तर तू अशिक्षितच राहणार ना, तुला माहीतच नाही शिक्षणाचं महत्त्व काय. मी फक्त बालवाडीत घातलं आहे, यात मी काही केलेलं नाही आहे आणि मी काय त्याच्यासाठी तुझ्याकडून पैसा नाही घेतला आहे. पण कुठल्या बालवाडीत जायचं, कसं जायचं, का जायचं हे मी तुझ्या पालकांना सांगूच शकतो ना की मुलगी शिकली प्रगती झाली हे तरी सांगू शकतो. त्याच्यासाठी सेबीची परीक्षा द्यायची गरज नाही. पण मला आता काही जणं सांगतायत की आम्हाला मदत कर. उदाहरणार्थ काही जणांचे पोर्टफोलिओ एवढे वाईट आहेत आणि काही जणं काय करतात ना, कुठे जे वाचेल ते घेऊन टाकतात. म्हणजे हा 5 शेअर्स घेतले, हे 3 घेतले, हे 6 घेतले, हे 8 घेतले. आणि असं बघायला गेलं त्यांच्याकडे 200 कंपन्यांचे शेअर्स होतात. हे सगळं चुकीचं आहे. ज्यात स्लो मूव्हर्स पण असतात, नॉन मूव्हर्स पण असतात. म्हणजे मी प्रत्येकाला सांगतो, नंबर ऑफ कंपन्या जास्त नका ठेवू. नंबर ऑफ कंपन्या कमी ठेवा पण नंबर ऑफ क्वांटिटी जास्त ठेवा. तर पुढे मागे लोकांना जर गरज असेल तेव्हा मी त्यांचे पोर्टफोलिओ बनवून देऊ शकतो. तेव्हा मी जर पैसा घेणार असेल तर मग माझ्याकडे रजिस्ट्रेशन पाहिजे. मी आत्तापर्यंत एकही पैसा घेत नाही आहे. ह्या इंटरव्ह्यूचाही मी पैसा घेतलेला नाही आहे. शेवटचा प्रश्न असा असेल की महामनच्या प्रेक्षकांना तुम्ही स्टॉक मार्केट बद्दल अजून काय सांगू इच्छिता? हीच योग्य वेळ आहे. अनेक मराठी माणसं असं मला सांगतात की मला फक्त 20 रुपयाचं सांग, मला फक्त 30 रुपयाच्या आतले सांग. असं कसं शक्य आहे? आता मला बर्गर खायचा आहे तर मी 20 रुपयाचा कसा बर्गर मिळणार? मी काय मॅकडोनाल्डला सांगणार का मला 20 रुपयाचा दे, मग तो त्याचे 4 भाग करणार आणि 1/4 आणून देणार? असं नाही होऊ शकत. कोणी सांगितलं की कमी किमतीचे शेअर्स हेच चांगले असतात? असं नाही आहे. असं नाही आहे. आता उदाहरणार्थ महाराष्ट्र सिमलेस मी 2000 घेतलेला, किंवा आता ब्लू स्टार मी 1200 का 1700 घेतला. त्याच्याने तर 1:1 बोनस आला. बोनस येऊन परत आता तो त्याच भावाला आला आहे. पहिलं तर म्हणजे हेच डोक्यातलं काढून टाकायचं की मी आता काही गोष्टी सांगतो ज्या मराठी प्रेक्षकांना महत्त्वाच्या ठरू शकतात, की फक्त किंमत हे महत्त्वाचं नाही आहे, फंडामेंटली तो किती स्ट्रॉंग आहे. आता उद्या मला IPL टीम करायची, मी थोडी सांगू शकतो की मला स्वस्तातला सचिन तेंडुलकर पाहिजे, मग मला तो सचिन तेंडुलकर सारख्या दिसणाऱ्या माणसाला IPLच्या टीममध्ये घ्यावं लागेल आणि तो त्याला बॅटही पकडता येणार नाही. तो क्रिकेट खेळायला हॉकीची बॅट घेऊन आला तर काय फायदा, कारण तो स्वस्त आहे म्हणून. चुकीचं आहे. अजून काही जणांच्या डोक्यात काय असतं, मी शेअर घेतला आणि 3 महिन्यात तो जर नाही वाढला तर मी विकणार. अरे हे तर चुकीचं आहे, हे तर खूप चुकीचं आहे. तुम्हाला कोणी सांगितलं की 3 महिन्यात वाढणारच? हे ना राकेश झुंझुनवाला सांगू शकत, ना KDA साहेब सांगू शकत, ना आशिष कचोलियाजी सांगू शकत, कोणीही सांगू शकत नाही. कारण शेअर मार्केट अनेक गोष्टीवर डिपेंड असतं. गुंतवणूकदारांना म्हण, किंवा तू जो शेवटचा प्रश्न विचारला, तुमच्या जे काही मेंबर्स आहेत किंवा तुमचं जे वाहिनी किंवा चॅनल जे बघतात त्यांना एकच सांगू शकतो, शुभश शीघ्रम. तुम्ही आत्तापर्यंत वाढ बघत होता,
लोकांच्या मनात एक वेगळं असतं, मी मार्केट खाली गेल्यावर शिणार आता नाही, काल तर निफ्टी 50 वर गेला, आजही गेला, अरे उद्या जाणार आहे तो, आणि तो उद्या 100 पॉईंटनी खाली आला तुम्ही घेत नाही कारण खाली गेला, वर गेल्यावर घेत नाही कारण वर गेला, 50,000 जाईल आता 2030 किंवा 2029 किंवा 2032 मग तुम्ही कधी सुरू करणार, आत्ताशी 22,000 आहे, ते बघा ना 22 चा 50 जाणार आहे, तुम्ही 22 चा 7,000 यायची वाट बघू नका, नाही तर मग परत कोविड यायची वाट बघू नका, उलट येऊ नये कोविड, उशीर करू नका, मग इंग्रजीमध्ये छान म्हण आहे, बेटर लेट दॅन नेव्हर, ताबडतोब सुरू करा. दुसरी गोष्ट, खाली आला मार्केट घाबरू नका, ॲव्हरेज आउट करायला शिका, आणि मी माझ्या अनेकदा मी जे काही पाठवत असतो त्यात लिहिलेलं असतं, हॅव फेथ, हॅव पेशन्स, हॅव कन्व्हिक्शन अँड इन्व्हेस्ट ओनली अँड ओनली अँड ओनली इन फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स. कोणीतरी ऐकलं, माझ्या पहारेकरांनी हा सुचवला, माझ्याकडे काम करणाऱ्या बाईंनी हा सुचवला, तिन्ही कोणाकडून ऐकून तरी हा सुचवला, माझ्या रिक्षावाल्यांनी हा सुचवला, नाही तो वाढणार आहे, अरे नका नका, ऐकावे जनाचे करावे मनाचे, काहीही कठीण नाही आहे, काहीही कठीण नाही आहे. थँक्यू सर, तुम्ही तुमचा इतका वेळ आम्हाला दिला आणि तुम्ही बहुतेक लोकांचे प्रश्न यातून सोडवले आहेत या मुलाखतीद्वारे. तर मला असं वाटतं की आत्ता तरी लोकांनी गुंतवणूक सुरू करावी या ही मुलाखत बघून. खरंच थँक्यू, धन्यवाद धन्यवाद. आणि आता मी इथे सांगू इच्छितो, म्हणजे महामानीच्या जे कोणी आहे, हा महामानीचा जे मोठा संग्रह आहे लोकांचा, त्यांनासुद्धा काही प्रश्न आले महामानीला पाठवा, मी वेळात वेळ काढून त्याची उत्तरं तुमच्यापर्यंत कशी पोचतील महामणीकडून, हे मी एवढं मी अवश्य करू शकतो कारण ती माझी चळवळ आहे. आणि मला म्हणजे मराठी माणसानं हे वाईट वाटून घेऊ नका की खरंच मी जे सुशिक्षित करण्याचा प्रयत्न करतो आहे मराठी माणसाला, हे चांगल्या माझा हेतू अतिशय चांगला आहे, कारण मराठी माणूस हा 4 पावलं का मागे येतो माहीत नाही, आणि पैसा कमवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, चांगल्या मार्गाने कमवा पैसा, एवढं हात जोडून विनंती करतो. शेअर मार्केट वाईट नाही, तुमच्या मनावर जी झडपं बसलेली आहेत ती काढा, शेअर मार्केट हे अतिशय चांगलं आहे. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असल्यास तेही आम्हाला कमेंट करा आणि सोबतच महामनी सोशलला यूट्यूबला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.